हरे कृष्ण सर्वांचं. आपल्या आजच्या 8व्या अध्यायासाठी इस्कॉन बेंगलोरच्या वतीने मी हार्दिक हार्दिक स्वागत करते. आपण आपल्या अभ्यासाची सुरुवात नेहमीप्रमाणे आपण मंगलाचरण म्हणूया. त्याचबरोबर आपण गुरूंच्या चरणी प्रार्थना करूया आणि करूया. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मिलितं येन तस्मै श्रीगुरवे नमः. श्रीचैतन्यमनोभीष्टं स्थापितं येन भूतले स्वयं रूप कदा मह्यं ददाति स्वपदान्तिकं. वन्देऽहं श्रीगुरो श्रीयुतपदकमलं श्रीगुरुं वैष्णवाञ्च श्रीरूपं साग्रजातं सगणरघुनाथान्वितं तं सजीवं साद्वैतं सावधूतं परिजनसहितं कृष्णचैतन्यदेवं श्रीराधा कृष्णपादान् सगणललिता श्रीविशाखान्वितांश्च हे कृष्ण करुणा सिन्धो दीनबन्धो जगत्पते गोपेश गोपिकान्त राधाकान्त नमस्तुते. तप्त कांचन गौरांगी राधे वृंदावनेश्वरी वृषभानुसुते देवी प्रणमामि हरिप्रिये. वाञ्छाकल्पतरुभ्यश्च कृपा सिन्धुभ्य एव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः. नमो ॐ विष्णुपदाय कृष्णपृष्ठाय भूतले श्रीमते भक्तिवेदान्त स्वामिन् इति नामिने. नमस्ते सरस्वती देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्य जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्तवृंद. हरे कृष्णा कृष्ण कृष्णा हरे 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 राम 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 हरे हरे. हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे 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 राम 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 हरे हरे. श्री श्री राधा गोविंद की जय. श्री चैतन्य महाप्रभु की जय. श्रील प्रभुपाद की जय. गुरु महाराज की जय. हरे कृष्ण सर्वांना. सर्वांचं आपल्या इस्कॉन मंगलोच्या वतीने मी पुन्हा एकदा आजच्या या 8व्या अध्यायासाठी हार्दिक हार्दिक स्वागत करते. आता आपण अभ्यासणार आहोत 8वा अध्याय जो आहे तर त्याचं नाव आहे अक्षर ब्रह्म योग. आता अक्षर म्हणजे काय की जो नाशवान नाही तो, म्हणजे क्षर आणि अक्षर असे दोन भाग असतात, म्हणजे दोन शब्द आहेत. तर क्षर म्हणजे काय, जो नष्ट होतो तो, आणि अक्षर म्हणजे जो आहे जो नष्ट होत नाही तो. तर असा त्याचा अर्थ होतो, म्हणजे जो नाशवान नाही, अविनाशी जो आहे त्याला म्हणायचं अक्षर. मग आता असे जे आहेत ते भगवान आहेत. मग त्याचबरोबर कोण आहे असा अक्षर, तर आत्मा आहे. मग त्याला ब्रह्म पण म्हटले बऱ्याचदा वेदामध्ये आपल्या आत्म्याला. म्हणून मग अक्षर ब्रह्म योग म्हणजे असा जो अविनाशी आत्मा आहे, तर तो कसं बरं श्रीकृष्णांशी जोडला जाऊ शकतो, कसं बरं श्रीकृष्णांशी असलेला आपला संबंध प्रस्थापित करू शकतो, तर ह्याविषयीचं ज्ञान म्हणजे अक्षर ब्रह्म योग असं म्हटलं जातं. मग आता ह्या अध्यायाच्या माध्यमातून आपण भगवत प्राप्ती म्हणजे भगवान श्रीकृष्णांना कसं प्राप्त बरं करू शकतो, याविषयीचं खूप छान रहस्य जे आहे ते समजून घेणार आहोत बरं का. मग सगळ्यांनी आता एकदम तयार राहूया. हम्म. मग आता परम तत्व सुद्धा भगवान यांनाच म्हटलं जातं. परम म्हणजे काय, सर्वश्रेष्ठ जे आहे ते. म्हणजे सर्वाहून श्रेष्ठ, म्हणजे पूर्ण आपलं जे ब्रह्मांड आहे त्याच्यामध्ये सर्वात श्रेष्ठ जे आहे त्याला दर्शवण्यासाठी परम तत्व असं म्हटलं जातं. किंवा त्याला परतत्व सुद्धा म्हणतात. मग आता अर्जुन काय म्हणतात, अर्जुनांचा प्रश्न काय आहे, आणि मग भगवान कसं उत्तर देत आहेत, आणि त्या माध्यमातून आपल्याला कोणकोणती रहस्य उलगडणार हे सगळं आपण शिकणार बरं का. आता पुढे जाऊ आपण. हा, त्याची पुढच्या स्लाइड वर.
हा, मग आता श्री श्री राधा गोविंद त्यांच्या चरणी आपण वंदन करूया, त्यांचा आशीर्वाद घेऊया. त्याचबरोबर आपण आता पुढच्या स्लाइडवर येऊ. हा माताजी, पुढच्या स्लाइडवर येऊ आपण. श्रील प्रभुपाद यांचे आपण आशीर्वाद घेऊ. त्यांच्या कृपा आशीर्वादानेच आपण हा छानसा अभ्यास करू शकतो. त्यांच्या चरणी कृतज्ञता व्यक्त करू आणि आता आपण पुढच्या स्लाइडवर येऊ. हा माताजी, पुढची स्लाइड घेऊया आपण. हा, हरे कृष्ण. माताजी वाचू शकाल नाही? हरे कृष्ण. हो माताजी. हा हा. 8.1 अर्जुनाने विचारले, हे भगवंत, हे परमपुरुष, ब्रह्म म्हणजे काय, आत्मा म्हणजे काय, सकाम कर्म काय आहेत, हे भौतिक सृष्टी काय आहे आणि देवता कोण आहेत, कृपया मला हे समजावून सांगा. 8.2 हे मधुसूदन, यज्ञाचा अधिपती कोण आहे आणि या देहामध्ये तो कसा निवास करतो आणि भक्तीमध्ये युक्त झालेले मृत्यू समेत तुम्हाला कसे जाणू शकतात. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आता अर्जुन जे आहेत त्यांच्या मनामध्ये अनेक प्रश्न आहेत. मग आता अर्जुनाने विचारलं की हे भगवान, म्हणजे हे पुरुषोत्तम, पुरुषामध्ये उत्तम असे कोण आहेत? भगवान आहेत. तर हे भगवान, तुम्ही मला ब्रह्म म्हणजे काय ते सांगा. आता आत्मा म्हणजे काय ते सांगा, आणि मग सकाम कर्म काय असेल, म्हणजे ते असतं, आणि मग आता भौतिक सृष्टी म्हणजे नेमकं काय आहे, आणि देवता कोण आहेत, हे सगळं मला तुम्ही सांगा, असं तो म्हणतो. मग आता भगवान जे आहेत तर ते सर्व काही प्रश्नांची आता उत्तरं देणार आहेत. मग आता अर्जुनाने आत्म्याविषयी विचारलं. मग आत्मा जो आहे तर वैदिक शब्दकोश जे आहे, तर तिथं आत्मा हा शब्द आहे ना, तो आपल्या मन, शरीर, इंद्रियांना सुद्धा उद्देशून कधीतरी म्हणजे असा योजला जातो. पण आत्मा म्हणजे कोण आहे? तर भगवान यांचा जीवात्मक अंश, म्हणजे चित्तकण ज्याला म्हणतो आपल्यामध्ये, जो उपस्थित आहे. तर त्यामुळे आपण काय म्हणतो, मी म्हणजे कोण? तो आत्मा, त्याची उपस्थिती आहे. म्हणजे आपल्याला कोणी हाक मारलं तर आपण म्हणतो मी इथे आहे. तो म्हणजे आत्मा आहे. आपण काही शरीर नाही आहोत. हे शरीर काय आहे? तर आवरण आहे. जसं आपण कपडे शिवायला टाकतो, मग आपल्या शरीरानुसार आपल्याला व्यवस्थित आपण कपडे शिवतो, फिटिंगचा ड्रेस शिवतो, हो की नाही? मग तसं आपल्या आत्म्याला जे आवश्यक आहे आवरण शरीराचं, ते आपल्याला मिळालंय, म्हणजे मनुष्य देह. मग तसं ते आवरण आहे एक प्रकारचं पंचमहातत्वांचं. आणि त्या त्या म्हणजे शरीराची जी इंद्रिय असतात त्या माध्यमातून आपण कर्म करत असतो. म्हणजेच काय, की आपले जे मन आहे आणि त्यात इच्छा आहेत, आणि आपल्या शरीराने आपण आणि इंद्रियांचा उपयोग करून कर्म करतो. म्हणून मग या सगळ्याला मिळून पण कधी कधी वैदिक शब्दकोशामध्ये आत्मा म्हटलं जातं. पण खरं तर आत्मा म्हणजे कोण? भगवान यांचा जीवात्मक अंश, जो भगवान यांच्याशी गुणाने समान आहे, परिपूर्ण आहे, परिमाणाने भिन्न आहे. म्हणजे भगवान आणि आपल्यामध्ये फरक आहे. आपण एक छोटासा कण आहोत, तर भगवान कसे आहेत? विशाल समुद्रासारखे आहेत. आपण भीक लागली तुला माईक हरे कृष्ण. त्याची वेट करूया सगळ्यांना. हा, मग आता आपण समजून घेऊया की दुसरा प्रश्न विचारतोय अर्जुन की हे जे आहे, त्याची शेवटचे श्लोक आले इथे, वेगळं झालं स्क्रीनवर. हरे कृष्ण. हा, नाही, बरोबर आहे माताजी, 7व्या अध्यायातले श्लोक आहेत, बरोबर आहेत. तर आता जे इथे आपण समजून घेऊया की दुसरा प्रश्न विचारतोय. पुढची स्लाइड आली, पहिली 1 आणि 2ची स्लाइड आहे ना, दिसायला हवी सगळ्यांना, म्हणजे कळेल सगळ्यांना मी काय सांगते ते. पहिला आणि दुसरा श्लोक जो तुम्ही अर्थ वाचलात ना, त्याची स्लाइड इथे दिसली तर बरं होईल. हरे कृष्ण. तर दुसऱ्या श्लोकामध्ये अर्जुन काय विचारतोय की ह्या यज्ञाचा अधिपती कोण? मग आता त्यावेळेला तो संबोधन वापरतोय कृष्णांना की हे मधुसूदन, अशा पद्धतीचं तो संबोधन वापरतोय. म्हणजे मधुकैटभ नावाचा जो राक्षस आहे, तर त्याला अर्जुनाने म्हणजे भगवान श्रीकृष्णांना मधुसूदन असं म्हटलंय. तर का? तर ह्या दैत्याचा म्हणजे जे आहे तर म्हणजे मधु आणि कैटभ असे 2 दैत्य होते. त्यापैकी मधु नावाच्या दैत्याचा भगवान श्रीकृष्णांनी जो आहे तर तो वध केला होता, आणि म्हणून त्यांना मधुसूदन असं म्हणतात. म्हणजे मधु नावाच्या राक्षसाला मारणारे असे जे भगवान आहेत ते. मग आता आपल्या मनामध्ये पण असे संशयरूपी असुर अनेक उद्भवतात
हो की नाही, हे असं केलं तर तसं केलं तर मग ह्याला काय म्हणायचं, त्याला काय म्हणायचं, असे जे त्याच्या मनात प्रश्न आले. म्हणून मग अर्जुन काय म्हणतोय की हे मधुसूदन, म्हणजे माझ्या मनात हे जे काही शंका आहेत ना, तर असे जे संशय आहेत असुरांसारखे, तर ते सगळे म्हणजे नष्ट करण्यात तुम्हीच काय आहात, कुशल आहात. मग तुम्ही मला या सगळ्यांचं जे आहे तर ते स्पष्टीकरण द्या. म्हणजे काय की इथे अर्जुन जो आहे ते सगळे त्याच्या मनातले प्रश्न विचारते. मग आता श्रीकृष्ण त्याची उत्तरं देणार आहेत. मग त्याआधी आपण समजून घेऊया की आपल्याला जे आहे तर ते जन्म, मृत्यू, जरा, व्याधी या 4 समस्या असतात. आणि त्याचबरोबर म्हणजे अ, आपण मृत्यू समयी जे आहे तर कुलशेखर महाराज जे आहेत तर ते काय म्हणतात की आपण म्हणजे जे श्रीकृष्णांचे उच्च कोटीचे भक्त आहेत, तर ते असं म्हणतात की जोपर्यंत म्हणजे माझं शरीर निरोगी आणि चांगलं आहे ते तोपर्यंतच मला तुमचं स्मरण होऊ दे, अशा पद्धतीने ते जे आहेत तर ते प्रार्थना करतात श्रीकृष्णांना. तर अशी प्रार्थना का करतात, तर पहा आपण म्हणजे आपल्या अंत्यसमयी कसे असं माहिती नाही, आपल्या कंठातून आवाज फुटेल की नाही माहिती नाही, आयसीयूत असो, कोमामध्ये असो, कसे असो माहिती नाही. म्हणून ते काय म्हणतात, जोपर्यंत निरोगी आहे ना तोपर्यंतच मला त्यांची सेवा करायला मिळू दे, अशा पद्धतीने ते जे आहे तर ते प्रार्थना करतात. म्हणजे जी सुंदर त्यांची प्रार्थना आहे. तर मुकुंदमाला स्तोत्रामध्ये. तर ह्या सगळ्यातून आपण काय समजून घ्यायचंय किंवा श्लोक 7.28 किंवा 7.29 च्या माध्यमातून, तर आपल्याला जन्म, मृत्यू, जरा, व्याधी या ज्या आहेत त्या 4 समस्या आहेत. आणि पुन्हा कसं आहे की या 4 समस्यांना जे आहे तर ते आपल्याकडं उत्तर नाहीये. म्हणजे काय की श्रील प्रभुपाद जे आहेत ना तर त्यांना म्हणजे एकदा एक जादूगार भेटला. मग त्याला ते म्हणाले की तू सगळ्या जादू केल्यास, मग तू मला जन्म, मृत्यू, जरा, व्याधी ही जी कायमची 4 दुःख आहेत मनुष्याला, तर ह्या बाबतीत काही जादू करून दाखवू शकशील का? मग त्यावेळेला तो म्हणाला की बिलकुल नाही, म्हणजे मला तर काही ह्या बाबतीत काही म्हणजे जादू नाही करता येणार. मग श्रील प्रभुपाद म्हणाले की माझ्याकडे जादू आहे. म्हणजे काय की आपण जर भगवानांची भक्तिमय प्रेममय सेवा केली, मग त्याची पहिली सुरुवात म्हणजे काय, हरे कृष्ण महामंत्राचा जप. तर निश्चितच काय होऊ, आपण हे जन्म, मृत्यू, जरा, व्याधी या मनुष्य देहाला 4 समस्या आहेत, तर ह्यातून मुक्त होऊ. म्हणजे प्रत्येक भौतिक प्रकृतीमधला जो जीव आहे त्याला शरीर मिळतं आणि त्याला ह्या समस्या असतात. पण आपण जेव्हा भगवान जे आहेत त्यांची भक्तिमय प्रेममय सेवा करत होतो तेव्हा आपल्याला आध्यात्मिक देवाची प्राप्ती होते. आणि मग असा जो भक्त आहे तो भगवानांचा पार्षद बनून जो आहे, म्हणजे जो आहे तो भगवत धामामध्ये जातो किंवा मुख्य कोटीचा भक्त बनतो. आणि मग त्याला या समस्याच नाही आहेत पहा, म्हणजे खऱ्या अर्थाने तो मुक्त होतो. आणि म्हणून त्याला म्हणजे ब्रह्म म्हटलंय, म्हणजे आत्म्याला, म्हणजे अहम ब्रह्म असणं म्हणजे कोण, मी आत्मा आहे, म्हणजे मीच तो आत्मा आहे असं म्हटलं जातं पहा वेदामध्ये. म्हणजे ब्रह्म म्हणजे काय आहे, तर आत्मा आहे. म्हणजे शुद्ध भक्त जो आहे तर तो दिव्य अशा ब्रह्मस्तर हा भक्तीतही असतो आणि त्या स्तरावर असतो, स्तरावर तो स्थित असतो. म्हणजे काय की त्याच्या ज्या दिव्य क्रिया असतात, भक्तिमय प्रेममय ज्या सेवा असतात तर त्या म्हणजे ज्या आहेत तर त्या स्तरावर तो जो असतो तर तो स्थित झालेला असतो, म्हणजे भगवत प्रेमामध्ये, म्हणजे भावभक्तीच्याही पुढे जाऊन शुद्ध भगवत प्रेम. मग तो जो स्तर आहे ना अशा दिव्य क्रियामध्ये स्थित होण्याचा, त्याला म्हणायचं भक्तीमधला ब्रह्मस्तर. आणि वेगवेगळे 4 प्रकारचे भक्त जे आहेत तर ते आपापली उद्दिष्ट प्राप्त करतात भगवानांच्या म्हणजे सेवेमध्ये येऊन. पण जे अल्पज्ञ व्यक्ती आहेत तर त्यांना गोलोक वृंदावनची प्राप्ती नाही होत. जो केवळ भगवान यांच्या चरण कमलांचा आश्रय घेतो त्यांनाच कृष्ण लोकाची प्राप्ती होऊ शकते. म्हणजे भौतिक बंधनातून मुक्त होण्यासाठी अर्चविग्रहाची जो सेवा करतोय आणि ध्यान करतोय, तर मग म्हणजे त्यांचं जे ध्यान आहे ते भगवान यांच्यावर जेव्हा होतं, म्हणजे तर त्यावेळेला मग काय होतं, तर भगवान जे आहेत तर त्यांच्या कृपेमुळे ते काय होते, विचलित होत नाहीत कृष्ण भावनेतून आणि त्यांना अंतसमयी सुद्धा भगवान यांचं स्मरण राहतं. आणि हेच सगळं कुलचंद्र म्हणजे ते जे कुलशेखर महाराज आहेत तर त्यांनी हे सगळं मांडलंय आपल्या मुकुंदमाला स्तोत्रातून. आता पुढे जाऊ आपण, मग त्याच्या पुढच्या श्लोकावर. मग आता अर्जुनाचे एवढे सगळे प्रश्न होते, मग ह्याची सगळ्यांची उत्तरं जी आहेत तर ती आता भगवान देत आहेत पहा. आता ब्रह्म म्हणजे काय, तर त्याला आत्म्याला देखील म्हणले. म्हणजे तो कसा आहे, भगवान यांचा जीवात्मक अंश, म्हणजे आपला आत्मा, म्हणजे आपण कोणा जीवात्मा आहोत, आपण शरीर नाही होत, आपण जीवात्मा. मग हा जो जीव आहे कसा आहे,
अविनाशी आहे, म्हणजे अक्षर आहे. आणि त्याचं स्वतःचं अस्तित्व आहे. मग आता हा शरीराचा नियंत्रक आहे स्वतः. मग अध्यात्म म्हणजे काय? म्हणजे जीवाला पहिल्यांदा ब्रह्म म्हटलंय, आपण समजून घेतलं. मग अध्यात्म म्हणजे काय? तर त्याचा नित्य हा स्वभाव आहे. मग आता परब्रह्म म्हणजे कोण? तर भगवान आहेत. आता जीवाचा नित्य स्वभाव म्हणजे काय? तर त्याला अध्यात्म असं म्हटलंय. मग आता भौतिक स्थितीमध्ये काय होतं, की आपण म्हणजे भौतिक शरीर जेव्हा आपल्याला मिळतं, म्हणजे प्रत्येक जीवाला भौतिक शरीर मिळतं, मग तो कर्म करायला लागतो. म्हणजे त्याची कर्म करण्याची जी प्रक्रिया असते भौतिक प्रकृतीमध्ये, ती काय म्हणजे त्याद्वारे काय होतं, तर त्याला भौतिक शरीर प्राप्त होतं. म्हणजे आपण या जन्मात जे कर्म करतो, तर ती कर्म म्हणजे पुढच्या जन्माची आपली तयारी असते, की कसं आपल्याला शरीर प्राप्त होणार. मग कर्म म्हणजे काय आहे, तर त्याचे परिणाम असतात कुठल्याही कर्माला, चांगले किंवा वाईट. मग ती म्हणजे असे फलदायी परिणाम असतात किंवा त्याला क्रियाकलाप म्हणतात. मग ती आपल्याला भौतिक शरीराकडे नेते. सकाम कर्म म्हणजे कुठल्याही फळाच्या इच्छेने कर्म करतो किंवा कर्म करतो एखादा जीवात्मा भौतिक प्रकृतीमध्ये करतो, तो फलाशेनेच कर्म करतो. जोपर्यंत तिथे कृष्ण भावना नाही आणि 3 गुणांतून मुक्त नाही, तोपर्यंत सकामच कर्म होतं, फलाच्या आशेनेच कर्म होतं. मग आता आधिभूत म्हणजे काय, की ह्या भौतिक प्रकृतीमध्ये की जी सतत परिवर्तनशील आहे, तर हा जो ही जी आपल्याला सगळं दिसतं, म्हणजे पानं, फुलं, सृष्टी, वनस्पती सगळं म्हणजे जे काही दिसतं, जीव, तर ह्याला म्हणायचं आदिभूत असं. मग आधी दैव म्हणजे काय, तर भगवान जे आहेत, तर ह्यांच्या म्हणजे सर्व देवदेवता, चंद्र, सूर्य ह्यांचं जे भगवान यांचं जे विराट रूप आहे ना, की ज्यामध्ये सगळे म्हणजे सगळ्या देवदेवतांचा समावेश होतो. मग त्याला म्हणायचं आधी दैव असं म्हणायचं. म्हणजे सगळे त्याच्यामध्ये येतात, ग्रह, तारे. आणि ह्या सगळी जी संकल्पना आहे म्हणजे ह्या विराट रूपाची, त्याला आदिदैव असं म्हटलं जातं. मग आता भगवान श्रीकृष्णांचे जे अंशिक विस्तारित रूप आहे, म्हणजे तर त्याला म्हणायचं परमात्मा. मग हा जो परमात्मा आहे, तो प्रत्येकाच्या देहामध्ये उपस्थित असतो, त्याच्या हृदयामध्ये उपस्थित असतो. मग तोच जो आहे, तर तो सगळ्या यज्ञांचा भोक्ता असं म्हटलंय, म्हणजे परमात्मा म्हणजे आधी यज्ञ असं त्याला म्हणायचं. म्हणजे काय, तर आधी यज्ञ कोण आहे, तर जीवात्म्यासोबत तो प्रत्येकाच्या हृदयामध्ये उपस्थित आहे. आणि त्याचबरोबर असा जो आहे परमात्मा, तर तो भगवान जे आहेत म्हणजे पूर्ण पुरुषोत्तम भगवान, तर ह्यांचाच एक अंशिक विस्तार आहे. आणि ते आपल्या हृदयामध्ये साक्षी असतात आपल्या प्रत्येक कर्माचं. आणि आपलं कर्म करायचं की नाही किंवा काय करायचं, सगळ्या म्हणजे कर्माशी संबंधित गोष्टींबद्दल त्याचं स्मरण विस्मरण सगळं काही भगवानच आपल्याला म्हणजे हे सगळ्या जे आहे तर ह्या क्रिया करण्यासाठी ची प्रेरणा देत असतात. म्हणजे 15.15 म्हणजे जो श्लोक येतो, तर तिथे हे आहे. ह्या श्लोकामध्ये सगळं वर्णन आहे की भगवान कशा पद्धतीने आपल्याला कर्म करण्यासाठी प्रेरणा देत असतात, आपल्या हृदयात उपस्थित असून. आणि ते सगळे आपण म्हणजे त्याचे संदर्भ आपण तिथे पाहू 15व्या अध्यायात. तर मग असे जे भगवान आहेत ते साक्षी असतात आपल्या प्रत्येक कर्माचे. पण काय होतं की आपण नवसाधक आहोत आणि आपण भगवान जे आहेत त्यांचं पूर्ण पुरुषोत्तम रूप जे आहे, तर आपण ह्या स्थितीत नाही समजू शकत. म्हणजे दिव्य स्तरावर भगवान आहेत. म्हणून भगवानाचं जे विराट रूप आहे ना, की म्हणजे भगवान यांचं विराट रूपाची संकल्पना आहे. तर त्यानुसार विराट पुरुषाचे चरण म्हणजे पाताळ लोक आहेत, त्यांचे नेत्र म्हणजे चंद्र सूर्य आहेत. आणि त्यांचं मस्तक म्हणजे उच्च स्तर म्हणजे असे उच्च स्तरावरचे जे लोक आहेत तर ते आहेत. तर आता ते पुढे आपण पाहूच म्हणजे पुढच्या स्लाइड्स मध्ये. तर अशा पद्धतीनं विराट रूपाची संकल्पना जी आहे ती मांडली जाते. जसं विश्वरूप दाखवलं ना अर्जुनाला श्रीकृष्णांनी, तर तशा पद्धतीने विराट रूप आहे भगवानांचं. मग ते पाहून आपल्याला लक्षात येतं भगवान किती जे आहेत तर ते दिव्य आहेत. आणि त्याद्वारे मग हळूहळू आपण भक्तीमध्ये अग्रेसर होतो. आता पुढे जाऊ आपण. हां. मग भगवान आता म्हणाले, की अविनाशी दिव्य जीवाला ब्रह्म म्हणायचं. अविनाशी दिव्य जीव म्हणजे आपला आत्मा. मग आता त्याचा नित्य स्वभाव म्हणजे अध्यात्म म्हणजे आता आत्म्याचा नित्य स्वभाव काय आहे, तर तो सेवक आहे. सेवक या भावाने तो काय करतो,
भगवान यांची सेवा करतो. जीवेर नित्य स्वरूप है कृष्णेर दास असं म्हटलंय कृष्णराज कविराज गोस्वामी यांनी चैतन्य चरितामृत. म्हणजे आपण कोण आहोत? नित्य दास आहोत भगवान यांचा, आणि आपण दास भावाने जर भगवान यांची सेवा केली ते आपले स्वामी आहेत या नात्याने, तर काय होतं? त्यांची आपल्याला कृपा प्राप्त होते. मग असा जो आहे तर जीव त्याचा प्राकृत देहाच्या, म्हणजे त्याला प्राकृत देह कधी मिळतो? तर त्यानं केलेल्या कर्मामुळं, कार्यामुळं. कर्म असं काम कर्म म्हणजे एखादी इच्छा बाळगून केलेलं कर्म, तर त्यामुळे त्याला प्राकृत देह मिळतं. मग पहा, जो अत्यंत मांसाहार करतो मग त्याला काय होतं? तर वाघ, सिंह असं मांसाहारी प्राण्यांचं शरीर मिळतं. मग जो अत्यंत सुख विलासात डुंबलेला असतो, मद्यपान करतो, अनेक स्त्रियांचा संग करतो, अशा पद्धतीने त्याला डुकराचं जन्म मिळतो. डुक्कर काय करतं? चिखलात घाणीत लोळत असतं, सगळं म्हणजे विलासात असतं ते, आणि त्याचबरोबर तो अनेक डुकराणींशी संग करत असतो. मग आता ज्या स्त्रीला असं खूप उघडं वागडं राहायची सवय असते, ज्यांना कमी कपडे, मग त्यांना वृक्षाचा जन्म मिळतो की तो दिवस रात्र उन्हा पावसात राहा उघडा. अशा पद्धतीचं त्याला शरीर. आणि जो कोणी खूप झोपतो त्याला मग अस्वलाचं शरीर मिळतं. म्हणजे ते अस्वल खूप झोपत असतं पहा. म्हणजे आपलं जे कर्म आहे ना, ते चित्रात दाखवलंय पहा. आपलं जे कर्म आहे ना, ते आपल्या पुढच्या जन्माची तयारी असते. म्हणजे आपलं सकाम कर्म आपल्याला म्हणजे आत्मा जो आहे त्याचं जे कर्म असतं ते त्याला शरीराकडे नेतं. भौतिक शरीर त्याला कुठलं प्राप्त होणार याकडे नेतं. मग ते तो भक्त दाखवले चित्रात. मग हे भगवानांच्या अर्चविग्रहांची सेवा करतात. मग त्यांना जे आहे तर ते त्यानुसार गोलोकमध्ये स्थान मिळतं की जे कृष्णांसोबत छान खेळण्यामध्ये, लीला करण्यामध्ये गुंतलेत पहा. म्हणजे भगवानांची भक्तिमय प्रेममय सेवा केल्यामध्ये कृष्ण प्रेमामध्ये स्थित होतात, आणि कृष्ण लोकामध्ये त्यांना स्थान मिळतं की जिथून त्यांना पुन्हा परतून यावं लागत नाही. आता पुढे जाऊ आपण. त्याची पुढच्या स्लाइडवर. हरे कृष्ण. हा, मग आता हे म्हणजे आता हे जे आहे तर हे सगळे निरंतर परिवर्तनशील असं भौतिक प्रकृती आहे. मग त्याला म्हणायचं आधिभूत असं म्हणायचं. कारण भौतिक प्रकृतीमध्ये कसं आहे की अवस्था आहेत, म्हणजे बाल्यावस्था असते, मग त्यानंतर जे आहे ते आपल्या शरीराच्या वेगवेगळ्या अवस्था आहेत. मग त्यानंतर काय आहे की आपल्याला कौमार्यावस्था आहे, त्यानंतर तारुण्यावस्था आहे, आणि त्यानंतर वृद्धावस्था आहे. अशा पद्धतीने वेगवेगळ्या अवस्थेतून शरीर जातं, आत्मा जो आहे तो बदलत नाही. मग ह्या निरंतर परिवर्तनशील जे आहे भौतिक प्रकृती, म्हणजे तिथं काय होतं की म्हणजे तिचा विकास होतो, हो की नाही, तिची वृद्धी होते, मग प्रजनन होतं, आणि तिचा ऱ्हास होतो. असं भौतिक प्रकृतीमध्ये हे तिचे गुण पाहायला मिळतात. ह्याला म्हणायचं आदिभूत. मग चंद्र सूर्यांसारखे देवदेवता सोबत असणारं परमेश्वराचं विराट रूप त्याला आदिदेव म्हटलंय. आणि प्रत्येक देहधारी जीवात्मामध्ये परमात्मा रूपाने पूर्ण पुरुषोत्तम भगवान उपस्थित असतात. मग त्याला म्हणायचं आदि यज्ञ. म्हणजे सगळे यज्ञ जे आहे आपण त्यांचा म्हणजे भोगता किंवा अधिष्ठाता म्हणजे भगवान आहेत. मग आता पहा, आपलं मन सुद्धा चंचल आहे, हो की नाही. मग त्याला हरे कृष्ण महामंत्राचा जप करायला आपण आतापासून अभ्यास केला पाहिजे. मग हे सगळं आपण का समजून घेतोय? तर जसं सुरवंट असतो ना, तर त्याला फुलपाखरू बनण्याकडे त्याचा ओढा असतो, म्हणजे ते पण चंचल असतं. जसं आपलं मन आहे ना, तर त्याच्याशी तुलना केली. मन असं चंचल आहे सारखं, इकडून तिकडे ते सतत म्हणजे काही ना काही विचार त्याच्या मनामध्ये असतात. त्याचं कार्य असतं इच्छा करणं. मनामध्ये अनेक गतस्मृतींचा साठा असतो. मग असं जे चंचल मन आहे ना, तर त्याला योग्य दिशेने नेणे, म्हणजे आपल्याला जीवात्मा म्हणून आपलं जे कार्य आहे तर ते काय, भगवानांची सेवा करणं, भगवानांना केंद्रस्थानी ठेवून आपलं प्रत्येक कर्म करणं. मग त्यासाठी मन जे आहे तर त्याला आपण योग्य दिशेने नेणं आवश्यक आहे. त्याला आपण सांगावं लागतं. लहान मुलांसारखं असतं मन चंचल, की काल आपण श्लोक पण पाहिला, चंचलम हि मन कृष्ण, असं पाहिलं, प्रमाती बलवत दृढम. इतकं चंचल मन आहे की वाऱ्याला एक वेळ आवरणं म्हणजे सोपं आहे. अर्जुनाला असं ते सोपं वाटतंय, पण मनाला आवरणं अवघड आहे. मग असं मन आहे. मग आता त्या मनाला आपण श्रीकृष्णांच्या म्हणजे जे आहे तर त्या पवित्र नामाच्या जपामध्ये जर गुंतवून ठेवलं तर निश्चितच काय होतं, हळूहळू मन जे आहे ते संयमित व्हायला लागतं, आणि त्याद्वारे आपण जे आहे ते शुद्ध बनत जातो. आपल्या हृदयाची शुद्धी होत जाते. मग असंच चंचल सुरवंट जे असतं तर तो असतो. मग त्याला मी कधी एकदा फुलपाखरू होईन असा ध्यास असतो. मग तशाच पद्धतीनं जीवात्म्यानं ध्यास काय घेतला पाहिजे की मला भगवत प्रेमाची प्राप्ती कधी होईल, आणि ह्याच जन्मामध्ये मी भगवत प्रेमामध्ये कशा पद्धतीनं स्थित होऊ शकेल. जसं सुरवंटाला त्याच जन्मामध्ये फुलपाखरू बनायचा ध्यास असतो ना, तसं जीवात्मा जो आहे तर त्यांनी जर हे
हे आपलं वर्तमान जीवन आहे. तिथं श्रीकृष्णांच्या पवित्र महामंत्राचा जप केला, प्रसाद ग्रहण केला, प्रमाणित आध्यात्मिक गुरूंचं मार्गदर्शन घेतलं, भक्तांचा संग केला, भगवद्गीता, भागवतासारख्या शास्त्रांचं अध्ययन केलं, की नाही, तर निश्चितच काय होईल, तर त्याला जे आहे ते आध्यात्मिक देहाची प्राप्ती होईल आणि भगवत धामाची प्राप्ती होईल, की जिथून त्याला पुन्हा परतून यायला म्हणजे लागणार नाही. तर अशा पद्धतीनं आपल्याला प्रयास करता येऊ शकतात आणि यासाठी सुरवंट जो आहे आणि फुलपाखराची उपमा जी आहे ते आपलं मन आणि मानवी जीवनाचं ध्येय या संदर्भात ही वापरली. आता पुढे जाऊ आपण. हा, मग त्याची पुढच्या स्लाइडवर येऊया. हा, मग त्याच्या श्लोकाचे अंत्यकाले च मामेवा स्मरन् मुक्त्वा कलेवरं यप्रयाति समद्भावं याति नास्त्यत्र संशयः. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मग आता ह्या श्लोकामध्ये सांगितलंय की आपण जो मृत्यूसमयी म्हणजे जे काही आपण म्हणजे स्मरण करत असतो, जो काही मनात आपले विचार असतो म्हणजे, आणि त्यावेळेला तो विचार मनात जो असतो त्यावेळेला आपण म्हणजे त्या विचारामध्ये देहाचा जेव्हा त्याग करतो तर त्यानुसारच आपल्याला ते शरीर मिळतं. मग आता जर मृत्यूसमयी केवळ कृष्णांचं स्मरण केलं आपण आणि देहाचा त्याग केला तर लगेचच कृष्ण लोकाची म्हणजे आपल्याला प्राप्ती होऊ शकते, किंवा कृष्ण स्वभावाची म्हणजे कृष्ण लोकांमध्ये त्यांचे जे सेवक आहेत ते सगळे कृष्णांप्रमाणे आहेत, कृष्णांसारखा रंग आहे त्यांचा, कृष्णांसारखे त्यांच्यामध्ये गुण आहेत आणि ते कृष्णांची सेवा करतात, भक्तिमय प्रेममय सेवा करतात. मग भगवान हा खूप मोठा संदेश देतात पहा आपल्याला, की काय, की आपण अंतकाली जर माझ्या भावाचं म्हणजे माझं स्मरण केलं देहत्याग करत असताना तर निश्चित काय होईल, की तुम्हाला माझ्या स्वभावाची जी आहे ती प्राप्ती होईल. पहा म्हणजे काय, की आपण याच्यातून समजून घेऊ की कृष्ण भावनेमध्ये देहत्याग करणारा जो मनुष्य आहे त्याला भगवानांच्या दिव्य प्रकृतीची म्हणजे असे भगवान कसे सच्चिदानंद तर तशा पद्धतीने त्याला तत्काळ ती प्राप्त होत असते. म्हणजे भगवान कसे शुद्ध आहेत आणि म्हणजे ते कसं आहेत की शुद्ध सत्वगुणामध्ये आहेत. मग तशा शुद्ध सत्वगुणामध्ये जे आहेत तर ते आपण जे आहेत तर तशा पद्धतीचा आपल्याला दिव्य देह मिळतो. आपण जातो अशा शुद्ध सत्वगुणामध्ये. आपण 3 गुणांनी बाधित असतो. मग त्यातून आपण आधी सत्वगुणात आलो तर शुद्ध सत्वगुणामध्ये जाईल. मग अशा पद्धतीनं अंतकाळी जर आपल्याला जीवन म्हणजे जे आहे तर ते सफल करायचं असेल तर आपल्याला आयुष्यभर सराव करायला लागेल, हो की नाही. म्हणजे परीक्षेच्या पेपर दिवशी आपण अभ्यास नाही करत, आपण वर्षभर सराव केलेला असतो, हो की नाही. मग आपण जर आयुष्यभर नाम घेतलं तर निश्चितच आपल्याला अंतकाळी आपलं जेव्हा शेवटचा म्हणजे आपला शेवटची वेळ आहे तर त्यावेळेला आपल्याला ते स्मरण केलं तर निश्चितच आपल्याला भगवान यांचं नाव जे आहे ते आठवेल किंवा भगवान यांच्या नावाचं स्मरण होईल. पहा म्हणून कृष्ण स्मरणाचा आपण सराव करणं आवश्यक आहे. पहा आणि वृक्षाप्रमाणे कसं पाहिजे, आपण सहनशील व्हायला पाहिजे. हा, आणि तसंच आपण कसं व्हायला पाहिजे, गवताच्या पात्यासारखं एकदम जे आहे तर एकदम म्हणजे अगदी सहिष्णू, सहनशील असं व्हायला पाहिजे. म्हणजे काय, तर गवताच्या पात्यावरून आपण चाललो तर काय होतं, पुन्हा ते उभं राहतं उठून. मग अशा पद्धतीचा आपला सहनशील स्वभाव पाहिजे. आणि वृक्ष जे आहेत तर ते कसे असतात, उन्हा-पावसात म्हणजे थंडी वाऱ्यात जे आहेत तर ते सदैव ते उभे असतात, म्हणजे सहनशील आहेत ते, हो की नाही. आणि आलेल्यांना उलट ते सावली, छाया देत असतात, हो ना. आणि त्यांच्यापासून फळं वगैरे सुद्धा मिळतात. म्हणजे ते आलेल्या गेलेल्यांची म्हणजे अशी जी वाट सुरू आहेत त्यांची सेवा करत असतात. मग अशा वृक्षांसारखं आपण सहिष्णू किंवा सहनशील व्हायला पाहिजे. आणि त्याचबरोबर गवताच्या पात्यासारखं आपण एकदम म्हणजे सोशिक, सहनशील असं होणं आवश्यक आहे. म्हणजे सगळ्या संकटांचा आपण सामना करत हरिकृष्ण महामंत्राचा जप करणं आवश्यक आहे. आपल्या मार्गामध्ये अनेक संकट येतील पण आपण त्याला मात करून सदैव आपल्या आयुष्यामध्ये भगवानाच्या नामाचं जर स्मरण केलं तर निश्चितच काय होईल, अंतसमयी आपल्याला ते आठवेल. आणि इथे मग उदाहरण दिले पहा भीष्म पितामहांचं, की ते श्रीकृष्णांचे भक्त होते. मग आपण ती एक चक्रधाम लीला आपण अभ्यासली पहा आधीच्या अध्यायामध्ये, की श्रीकृष्ण क्रोधित होऊन काय करतात, ते चक्र भिरकावून जे आहेत ते फेकतात, तसं क्रोधित झालेले असतात. आणि मग ते शरण येतात भीष्म पितामह श्रीकृष्णांना, त्यांचा क्रोध आहे तो भगवत प्रसाद म्हणून ग्रहण करतात. मग त्यांच्यावर अर्जुन जो आहे तर त्यांच्यावर बाण सोडतो आणि मग ते बाणाच्या शय्येवरती ते निजलेले असतात. म्हणजे त्यांना जे आहे ते इच्छा मृत्यूचं वरदान असतं. मग त्यांना जे आहे ते एका ठराविक काळी म्हणजे
ज्या वेळेला म्हणजे वेगवेगळे म्हणजे जे कालचक्राची गणना आहे त्यानुसार त्यांना एका ठराविक वेळी जो आहे तर तो मृत्यू हवा असतो आणि म्हणून ते बाणाच्या शय्येवर जे आहे तर ते पहुडलेले आहेत बा. मग तिथे सगळे देवी देवता आहेत, म्हणजे ऋषीमुनी आहेत असे उच्च कोटीचे. म्हणजे तर ते सगळे आहेत आणि त्यांचे म्हणजे सगळे पांडव आणि कौरव पण तिथे जमलेत आणि भगवान साक्षात तिथे उपस्थित आहेत. म्हणजे तर अशाही परिस्थितीत ते सगळ्या वैष्णवजनांचं नमस्काराच्या म्हणजे अभिवादनाच्या मुद्रेने स्वागत करतात. म्हणजे असे उच्च कोटीचे वैष्णव म्हणजे विष्णू पितामह 12 महाजनांपैकी ते एक आहेत. मग ते काय करतात, भगवान श्रीकृष्णांची स्तुती करून, त्यांचं गुणगान करून, त्यांच्या लीलांचं श्रवण करून, भीष्मस्तुती भागवतामध्ये खूप छान येते. तर अशा पद्धतीने गुणगान करतात ते आणि आपला प्राण सोडतात. म्हणजे सदैव कृष्णांचं स्मरण केलं तर आपल्याला कृष्ण लोकाची प्राप्ती होते. याचं उदाहरण म्हणजे भीष्म पितामह. मग त्यांनी जे गुणगान केलं तर भगवानांच्या विषयी रचना केली खूप सुंदर श्लोकांची, ते म्हणजे विष्णू सहस्त्रनाम. विष्णू सहस्त्रनामाचा आपण पाठ सदैव करावा, आपल्याला खूप भगवानांची कृपा मिळते. तशी भीष्म पितामहांना मिळाली. आता पुढे जाऊ आपण. मग त्याच्या पुढच्या स्लाइडवर येऊ आपण. मग आता हा जो श्लोक आहे तर हा जो आहे तर हा 5 पांडवांशी संदर्भात आहे आणि ह्या श्लोकाचा अर्थ खूप सुंदर आहे. म्हणजे युधिष्ठिर जो आहे तर तो आणि उरलेले 4 पांडव यांच्या संबंधात ही कथा आहे. ते जेव्हा वनवासात होते तेव्हा काय झालं, तर ते एका तळ्याच्या काठी गेले आणि तिथे म्हणजे त्यांनी म्हणजे थोडंसं विश्रांतीसाठी थांबले. तहान लागली होती सर्वांना. मग सर्वात पहिल्यांदा काय केलं, अर्जुन गेले की मी पाणी घेऊन येतो म्हणून. मग त्यावेळेला काय झालं की हे सगळे भाऊ जे होते ते विश्रांतीसाठी थांबले होते. मग ती यक्षांची पाणी पिण्याची वेळ झाली होती त्यावेळेला. म्हणजे वनवासात जेव्हा होते सगळेजण तर त्यावेळेला ते तळ्याच्या काठी विश्रांती घेत असताना पाणी पिण्यासाठी पहिल्यांदा अर्जुन गेला पाणी आणायला. मग तो बराच वेळ आला नाही म्हणून भीम पण गेला. तो आला नाही, मग उरलेले नकुल सहदेव पण गेले. मग हे सगळे भाऊ कसे काही आले नाही म्हणून युधिष्ठिर पण तिथे गेला आणि त्यांनी पाहिलं की हे भाऊ सगळे बेशुद्ध अवस्थेत पडलेले आहेत. मग आता त्यांनी ओरडून विचारलं, माझ्या भावांची अशी स्थिती कोणी केली आहे, त्यांनी समोर यावं बरं. असं तो म्हणाला युधिष्ठिर. म्हटल्यावरती तिथे एक यक्ष बसला होता वृक्षावरती. तो म्हणाला की मीच केली यांची स्थिती, कारण आमची पाणी पिण्याची वेळ होती तेव्हा हे आले आणि मग त्यांना आम्ही थांबवायचा प्रयत्न केला तर त्यांनी ऐकलं नाही. मग माझं त्यांच्याशी युद्ध झालं असं सांगितलं आणि त्या युद्धामध्ये हे हरले, त्यामुळे असे बेशुद्ध अवस्थेत पडले. मग असं सांगितलं. मग आता ते म्हणाले, माझ्या भावांना पूर्वत करण्यासाठी काय बरं करावं, म्हणजे कोणता उपाय करावा, तुम्ही मला मार्गदर्शन करा असं त्यांनी प्रार्थना केली युधिष्ठिरांनी. मग त्यावेळेला त्यांनी सांगितलं की मी तुला प्रश्न विचारेन 5, त्यापैकी सगळ्या प्रश्नांची उत्तर जर तू देऊ शकलास तर मी निश्चित ह्या भावांना पुन्हा पूर्ववत करेन. मग ठीक आहे म्हणाले युधिष्ठिर. मग काय झालं की त्यांनी प्रश्न विचारले. मग त्यातला शेवटचा प्रश्न हा होता. तर हा जो श्लोक आहे, अहन्यहनि भूतानि गच्छन्तीह यमालम शेषः स्थिरत्वमिच्छन्ति किमाश्चर्यं मतः परम, असा तो हे आहे म्हणजे स्पष्टीकरण आहे. त्याचा अर्थ काय होतो, तर त्यांनी विचारलं की सगळ्यात आश्चर्यकारक घटना कुठली या ब्रह्मांडामधली. आपल्या युधिष्ठिराने सांगितलं की शेकडो हजारो जीव प्रत्येक क्षणी मृत्यूला भेटतात, म्हणजे जन्माला पण येतात आणि मृत्यूला भेटत असतात. पण एक मूर्ख प्राणी म्हणजे कोण, मनुष्य असं आहे की तरी तो स्वतःला जो आहे तर तो अमर समजतोय. थोडीशी चूक आहे टायपिंग मध्ये. आणि मृत्यूची तयारी करत नाही, म्हणजे मनुष्याला वाटतं आपण कधी मरणारच नाही. म्हणजे पहा, आपल्या कपड्यांच्या कपाटामध्ये एकदम इतके कपडे असतात की आपण जणू काही अनेक जन्म इकडेच राहायला आलोय, हो की नाही. आणि आपल्याकडे आपण वस्तूंचा संचय इतका करतो की जणू काही आपण पिढ्यानपिढ्या इथेच राहणार आहे. पण आपल्याला जन्म घेतलाय आपण म्हणजे मृत्यू आहे हे विसरतोच आपण. आणि आपण मृत्यूची तयारी करत नाही. मृत्यूची तयारी म्हणजे काय, आपल्याला देह जो आहे आत्मा कधीतरी तो टाकणार आहे. जसं जुनं वस्त्र टाकतो एखादा व्यक्ती तसं. मग त्यासाठी मृत्यूची तयारी म्हणजे काय, तर आपण सदैव कृष्ण स्मरण केलं पाहिजे आणि त्याद्वारे आपण अंतःसमयी सुद्धा कृष्णांना जर आठवू शकलो तर निश्चितच काय होईल, तर आपल्याला लाभ होईल, म्हणजे आपण कृष्ण लोकाची प्राप्ती करू. मग हीच अद्भुत गोष्ट आहे, हीच आश्चर्याची गोष्ट आहे की इतके सगळे जीव मृत्युमुखी प्रत्येक क्षणाला पडतात. पण एक मूर्ख प्राणी म्हणजे मनुष्य असं आहे की त्याला हे कळत नाहीये की तो आपण मृत्यूची तयारी करू नये. त्याला वाटतं आपण अमरच आहोत.
आहोत पहा. मग हे सर्वात मोठं आश्चर्य असं सांगितल्यावरती मग यक्ष जो आहे तो प्रसन्न झाला आणि त्यांनी सगळ्या भावांना शुद्धीवर आणलं. अशी ही कथा आहे. आता पुढे जाऊ आपण. हा, मग पुढच्या स्लाइडवर. यं यं वापि स्मरन् भावं त्यजन्त्यन्ते कलेवरं तं तमेवैति कौन्तेय सदा तद्भावभावितः. हे कौन्तेय, आपल्या देहाचा त्याग करीत असताना मनुष्य ज्या ज्या भावाचे स्मरण करतो त्या त्या भावाची तो निसंदेह प्राप्ती करतो. हरे कृष्ण. मग आता आपण समजून घेऊया की कुंतीचा जो पुत्र आहे त्याला कौंतेय असं म्हणतात. प्रेरणा देण्यासाठी भगवान म्हणतात की आता आपण आपल्या देहाचा त्याग करताना ज्या ज्या भावाचं आपण स्मरण करत असतो ना, तर त्या त्या भावाची आपल्याला प्राप्ती होते. म्हणजे काय की आपण मृत्यूसमयी आपल्या मनात जो विचार असतो ना त्यानुसार आपल्याला देह मिळतो. म्हणजे जे काही विचार असतात, जे भाव असतात. मग आता ह्याचं उदाहरण कोणतं, तर भरत महाराज पहा. इथे चित्रात पहा, त्यांनी भरत महाराज जे आहेत त्यांची कथा आपण ऐकली की त्यांनी काय केलं, संन्यास घेतला. आपल्या सगळ्या जबाबदाऱ्या ज्या आहेत त्या इतरांकडे सोपवून गृहस्थ आश्रमातल्या, आणि त्यांनी काय केलं, नदी किनारी ते यज्ञ करत होते. मग त्यांनी पाहिलं की एक हरिणी आहे, तर ती गर्भिणी होती आणि तिचा पाठलाग वाघ करत होता. मग त्यांनी काय केलं, ते सर्व दृश्य पाहिलं आणि तिने नदीत उडी घेतली. म्हणल्यावरती तिला एक पाडस झालं. आणि मग तो वाघ तेवढ्यापर्यंत निघून गेला होता. मग त्यांनी उडी मारून नदीत त्या पाडसाला बाहेर काढलं. मग ते त्याच्याकडे आकर्षित झाले. म्हणजे त्यांना ते आवडलं आणि त्याला आता आपण त्याचा सांभाळ करूया असं त्यांनी ठरवलं. मग ते त्याच्यासाठी लुसलुशीत गवत आणण्याचा असा विचार करायचे. मग ते कुठे नसेल, त्यांच्या दृष्टीआड जराही झालं तर त्यांच्या मनात त्याचाच विचार असायचा की त्याला छान गवत मिळालं असेल ना, त्याच्यावर कुठल्या प्राण्याने हल्ला केला नसेल ना. मग असंच त्यांचा दिनक्रम सुरू राहिला. म्हणजे त्यांचं काय झालं, आपल्या साधनेकडे अशा पद्धतीनं दुर्लक्ष झालं. मग आता मृत्यूचा समय आला. मग त्यावेळेला काय झालं की त्यांच्या मनात हेच विचार होते की त्या हरणाचं काय बरं झालं असेल, मग त्याला कुणी प्राण्यांनी ठार नसेल न केलं याची काळजी. मग त्यांच्या मनात हरणाचे विचार होते आपला देह त्याग करीत असताना. आणि म्हणून काय झालं, त्यांना पुढच्या जन्मात हरणाचाच देह मिळाला. म्हणजे काय की आपल्या देहाचा त्याग करताना ज्या भावाचं स्मरण करतो त्या भावाची निसंदेह प्राप्ती. मग पुढे ते हरिण होतं, त्याच्या गतजन्माच्या स्मृती त्यांना जागृत होत्या. मग ते एका आश्रमाजवळ ऋषींच्या जायचं आणि तिथं वेदाध्ययन सुरू असायचं. भक्ती मार्गावरचे त्यांचे जे प्रयत्न असायचे ऋषीमुनींचे, ते जे करत असत तर तिथं सगळं ते म्हणजे श्रवण करायचं. मग त्यानंतर त्यांना जड भारताचा जन्म पुढचा आला आणि मग त्यानंतर त्यांची या अशा म्हणजे जे आहे तर मुक्तता झाली. म्हणजे काय की ज्या देहाचा आपण म्हणजे जे देह आहे आपलं, तर त्या देहाचा त्याग करत असताना ज्या ज्या भावाचं स्मरण करतो, म्हणजे जो विचार असतो तसं, तर त्यानुसार आपल्याला त्या भावाचे म्हणजे तेच शरीर मिळतं. आणि ह्यासाठी मग आपण काय केलं पाहिजे, सदैव कृष्ण स्मरण केलं पाहिजे. मग त्यावेळेला काय होईल की आपल्याला कृष्ण लोकाची म्हणजे त्या भावानुसार आपल्याला कृष्णासारखा देह कुठं मिळतो, कृष्ण लोकात. मग त्यामुळे आपल्याला कृष्ण लोकाची प्राप्ती होऊ शकेल. आता पुढे जाऊ आपण. हा, मग पुढच्या स्लाइडवर येऊ. ही कथा आपण ऐकली आता याच्या पुढे जाऊ आपण. हा, मग त्याच्या पुढच्या स्लाइडवर येऊ. हरे कृष्ण. तस्मात् सर्वेषु कालेषु मामनुस्मरयुध्य च मय्यर्पितमनो बुद्धिः मामे वैश्यस्य संशयः. हरे कृष्ण. हा, म्हणून हरे कृष्ण. अर्जुना, तू सदैव माझ्या कृष्णाच्या रूपात विचार कर आणि त्याच वेळी तुझे युद्धाचे विहित कर्तव्य पार पाड. मला समर्पित केलेले तुमचे कार्य आणि तुमचे मन आणि बुद्धी माझ्यावर स्थिर केल्याने तुम्ही निसंशयपणे माझी प्राप्ती कराल. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आता आपण समजून घेऊया की भगवान काय म्हणतात, तस्मात सर्वेषु कालेषु. म्हणजे काय कर की तू जे आहे तर ती म्हणजे म्हणून तू काय कर की माझं सतत स्मरण करत राहा. म्हणजे सदैव माझ्या कृष्ण रूपाचा विचार कर, माझं स्मरण कर. आणि तुझं युद्ध करणं हे क्षत्रियाचं कर्तव्य कर्म आहे, विहित कर्म आहे. तर ते तू कर आणि ते पार पाड. आणि त्यावेळेला काय कर, तुझं समर्पित जे कर्म करतोयस माझ्या चरणी, त्यावेळेला तुझं मन आणि बुद्धी माझ्यावर स्थिर कर. यामुळे काय होईल, तर तू माझी प्राप्ती करशील. म्हणजे आपल्यासारख्या लोकांसाठी हा श्लोक जो आहे तो फार महत्वाचा आहे. म्हणजे आपण आपलं कर्तव्य कर्म हे केलंच पाहिजे. म्हणजे कृष्णाने कुठेही भगवद्गीतेत अर्जुनाला सांगितलं
नाहीये की तुझं क्षत्रिय म्हणून कर्तव्य कर्म सोडून टाक. बिलकुल नाही. तर त्यांनी काय केलंय, तर आपलं कर्तव्य कर्म त्याला करायला सांगितलंय. तुझं क्षत्रिय म्हणून काय कर्तव्य कर्म, तू युद्धामध्ये लढायला हवंस, मग ते तू लढ असं सांगितलंय. आणि त्यावेळेला काय कर, तर तू माझं स्मरण कर, आणि मग त्यामुळे काय होईल, आपली भौतिक विकारातून मुक्ती होईल या प्रकृतीच्या 3 गुणातून, आणि तुझं मन आणि बुद्धी माझ्यावर स्थिर कर. आणि त्याद्वारे काय होईल, श्रीकृष्णांच्यावर मन आणि बुद्धी स्थिर झालं की ते काय होतं, एक प्रकारे ध्यान आणि धारणा आपण अभ्यासलं ना, म्हणजे ती समाधी अवस्था, म्हणजे चॅन्ट मेडिटेशन आपण म्हणतो तसं. आपण सदैव श्रीकृष्णांच्यावर मन आणि बुद्धी स्थिर केलं, आणि प्रत्येक कर्म करत असताना ते जे आहे, तर त्यावेळी आपण श्रीकृष्णाचा जो महामंत्र आहे, हरे कृष्ण महामंत्र, त्याचा जप केला तर निश्चितच काय होईल, ते कृष्ण भावनाभरित कर्म होईल. आणि आपलं कर्तव्य कर्म करत असताना आपण श्रीकृष्णांना केंद्रस्थानी ठेवणं, म्हणजे अशा पद्धतीनं आपण पवित्र नामाचा जप करत आपलं मन बुद्धी त्यांच्यावर स्थिर ठेवत आपण काय करायचं, तर ते कर्म करायचं. मग ह्याला म्हणायचं श्रीकृष्णांना केंद्रस्थानी ठेवून कर्म करणं. म्हणून भगवान म्हणतात मन आणि बुद्धी माझ्यावर स्थिर ठेव. आणि अशा पद्धतीने जेव्हा मन आणि बुद्धी स्थिर होतं तेव्हा निश्चितच काय होतं, आपल्याला कृष्ण प्रेमाची प्राप्ती होईल. कृष्णांचा सदैव संग करू आणि त्यामुळे कृष्ण लोकाची आपल्याला प्राप्ती होऊ शकेल. मी ते चित्रात प्रल्हाद महाराज जे आहेत तर त्यांची कथा येते भागवतामध्ये. तर ते काय करायचे, उच्च कोटीचे भक्त होते भगवानांचे. मग ते दुपारच्या वेळेत ते त्यांचे जेव्हा शिक्षा गुरु म्हणजे विश्रांतीसाठी जेवणाच्या सुट्टीसाठी जात, तर ते असुर बांधवांना सांगायचे की म्हणजे मनुष्य जन्म आहे तो भगवत भक्ती करण्यासाठी मिळाला, आणि त्यासाठी हरिनामाचं ते संकीर्तन करायचे, जप करायचे. त्यांना सुद्धा त्यांनी हरिभक्ती करायला शिकवलं. आणि ते त्यांच्यासोबत काय करायचे, तिथे हरिनाम संकीर्तन करून छान नाचायचे, गायचे, नृत्य करायचे, त्या सगळ्यांना सहभागी करून. अशा पद्धतीनं भगवत भक्त काय करतो, सदैव हरे कृष्ण महामंत्राचा जप करतो, संकीर्तन करतो, कृष्णाने केंद्रस्थानी ठेवून कार्य करतो. त्याचबरोबर ते विद्याभ्यास पण करायचे, त्यांचं कार्य होतं. म्हणजे त्यांचं नियत कर्तव्य किंवा विहित कर्म काय होतं की विद्याभ्यास करणं. तर ते आपल्या पाठशाळेमध्ये म्हणजे गुरुकुलामध्ये तिथे ते विद्याभ्यास पण करायचे आपल्या असुर बांधवांसोबत. मग अशा पद्धतीनं आपण आपलं नियत कर्तव्य किंवा विहित कर्तव्य करतच आपण काय केलं पाहिजे, श्रीकृष्णांचं स्मरण केलं पाहिजे. मग त्यामुळे काय होईल, भौतिक प्रकृतीच्या 3 गुणातून आपण मुक्त होऊ. आता पुढे जाऊ आपण पुढच्या स्लाइडवर येऊ. अभ्यास योग युक्तेन चेतसा नान्यगामिना परमं पुरुषं दिव्यं याति पार्थानुचिंतयन्. हरे कृष्ण. जो परम पुरुष भगवंताचे ध्यान करतो त्याचे मन सतत माझ्या स्मरणात गुंतलेले असते, मार्गापासून अविचलित असते. तो हे पार्थ अर्जुन, तो माझ्यापर्यंत नक्की पोहोचतो. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मग आता हे जे भगवान आहेत तर ते काय सांगतायत की जो माझ्या म्हणजे माझे ध्यान करतो, परमपुरुष भगवान यांचे ध्यान करतो, तर अभ्यास योग युक्तेनं म्हटलंय. म्हणजे काय, तर ह्या अभ्यासाच्या द्वारे, कोणता अभ्यास, तर नवविधा भक्ती, याद्वारे जो कोणी भगवान यांचं ध्यान करेल, त्याचं मन कसं होतं, सतत भगवान यांच्या स्मरणात गुंतलेलं राहतं. आणि मग तो मार्गापासून अविचलित, म्हणजे जे मार्गापासून अविचलित असतं, म्हणजे काय की हे जे आहे ते ध्यान जे आहे ते निरंतर राहतं. आणि ते तो व्यक्ती आहे किंवा तो मनुष्य तो भरकटत नाही, तो अविचलित राहतो कायम इतर मार्गांपासून. म्हणजे अशा भौतिक प्रकृतीमध्ये तो म्हणजे जो आहे तर तो विचलित होत नाही, अविचलित राहतो. आणि मग असा जो व्यक्ती आहे तो निश्चितच माझी प्राप्ती करतो असं ते सांगतात. म्हणजे काय की आपण आपली भगवान यांच्याशी असलेला दिव्य संबंध जागृत केला पाहिजे. आणि कृष्ण स्मृती जी आहे, कृष्ण भावना जी आहे, कृष्णांचे आपण दास आहोत, कृष्णांची भक्तिमय प्रेममय सेवा, त्याची सुरुवात होते कशामुळे, हरिकृष्ण महामंत्राच्या जपामुळे, हो की नाही. नाम संकीर्तन यज्ञ हा कलियुगाचा धर्म आहे. मग त्यानुसार आपण जप केला, भगवानांना अर्पण केलेला प्रसाद ग्रहण केला, भक्तांचा संग केला, आणि त्याचबरोबर आपण काय केलं, तर भक्तांची म्हणजे जे उच्च कोटीचे भक्त आहेत त्यांच्या मार्गदर्शनानुसार, म्हणजे प्रमाणित आध्यात्मिक गुरूंच्या अनुसार भगवानाची सेवा करायचे प्रयत्न केले, तर निश्चितच काय होईल, आपल्यासारखं जीव हा तटस्थ शक्ती आहे भगवानाची. म्हणजे अंतरंगा म्हणजे आध्यात्मिक शक्ती, बहिरंगा म्हणजे भौतिक शक्ती, त्यांच्या मध्ये आहे जीव. मग असा जो जीव आहे तर तो काय होतो, अंतरंग शक्ती
शक्ती म्हणजे आध्यात्मिक शक्तीशी त्याचं तादात्म्य झालं की त्याला आध्यात्मिक देहाची प्राप्ती होते, आणि भौतिक शक्तीशी त्याचं तादात्म्य झालं की त्याला वेगवेगळी शरीरं मिळतात आणि 84 लक्ष योनीमधून त्याचा प्रवास होतो आणि तो जन्म मृत्यूच्या चक्रात पुन्हा पुन्हा येत राहतो. मग आपल्याला काय करायचंय, भगवान यांच्या आध्यात्मिक म्हणजे भगवान यांच्यासारख्या आध्यात्मिक देहाची प्राप्ती करायची. भगवान यांच्याप्रमाणे आपण सच्चिदानंद आत्मा आहोत. मग आपल्याला आपलं कर्म असं करायचं की ज्याद्वारे आपल्याला भगवानांच्या दिव्य देहाची प्राप्ती होईल आणि भगवत धामाची प्राप्ती होईल. मग यासाठी काय करायला पाहिजे, हरे कृष्ण महामंत्राचं आपण जर संकीर्तन केलं आणि निश्चितच म्हणजे कृष्ण, राम, नरसिंह म्हणजे भगवानाची वेगवेगळी रूप आहेत, त्या रूपांचं आपण ध्यान केलं आणि भगवानाच्या प्रत्येक नावामध्ये तितकीच शक्ती आहे. तर आपण अशा पद्धतीनं हरे कृष्ण महामंत्राचं जर संकीर्तन केलं आणि भगवत भक्ती करायचा प्रयत्न केला तर निश्चितच आपल्याला भगवत धामाची प्राप्ती होईल. जसं आपण सुरवंट्याचं उदाहरण अभ्यासलं, त्याला म्हणजे वर्तमान जीवनामध्येच त्याला फुलपाखरू बनायचं असतं पहा. त्याप्रमाणे सदैव कृष्ण चिंतन आपण जर केलं तर निश्चितपणे आपल्याला जीवनाच्या अंती श्रीकृष्णांच्या सारखंच शरीर प्राप्त होईल, म्हणजे आपल्याला गोलकधामाची प्राप्ती होईल आणि आपण श्रीकृष्णांप्रमाणेच असू तिथे. तर आता ते पुढे आपण पाहू स्लाइड्स मध्ये की कशी आपल्याला प्राप्ती होते. मग आता इथे चित्रात पहा, इथे जे आहे ते पुष्पक विमान जे आहे ते आले पहा वैकुंठातून. आणि चतुर्भुज विष्णू म्हणजे नारायण रूपात हे त्यांचे सेवक, म्हणजे भगवान यांच्यासारखेच त्यांचे सेवक असतात. तिथले जे भक्त आहेत भगवानांचे सेवा करणारे, म्हणजे त्याला म्हणायचं सारूप्य मुक्ती. म्हणजे काय, भगवान यांच्यासारखंच चतुर्भुज रूप असतं. मग ते अजामिलाला न्यायला आलेत. मग आता त्या अजामिलाची कथा आपण अभ्यासूया. पुढे चित्र घेऊया, मग त्याची स्लाइड्स दाखवूया. एक ब्राह्मण होता, त्याचं नाव होतं अजामिल. तो खूप छान वैदिक शास्त्रांचं पालन करून आपलं जीवन कंठत होता. त्याला पत्नी, मुलं, छान म्हणजे असं छान कुटुंब होतं, आई वडील, आणि अत्यंत धर्माचरणी होता. मग एकदा तो भगवान यांच्या अर्चविग्रहांची सेवा करण्यासाठी फुलं आवश्यक होती, म्हणून तो जंगलात गेला. मग त्यांनी काय पाहिलं जंगलामध्ये की एक म्हणजे वेश्या स्त्री आहे आणि ती एका पुरुषाशी संग करतानाचं दृश्य पाहिलं. मग त्याचं पुन्हा पुन्हा त्याला स्मरण झालं त्या दृश्याचं. आणि मग काय झालं, तो त्या स्त्रीकडे गेला आणि मग तिच्यामध्ये गुंतला तो, आणि तो धर्माचरण तो करत होता. म्हणजे ह्या मार्गापासून तो भरकटला. मग तो म्हणजे त्यानं तिच्याशी विवाह केला, आपली पत्नी, मुलं आहेत ती घरातून हकलवून दिली, असं घडलं. आणि मग काय झालं की तिथे म्हणजे तो तिच्यासोबत त्यांनी संग केल्यामुळे तो सगळ्या गोष्टी चुकीच्या करू लागला, मांसाहार करायला लागला, वाईट कृत्य करायला लागला सगळी, आणि मग वृद्ध बनला. पण त्याला अनेक मुलं झाली, त्यापैकी शेवटचा जो मुलगा होता तो त्याचा लाडका होता, त्याचं नाव होतं नारायण. मग तो सदैव काय असं झालं की त्याला नारायण म्हणून हाक मारायचा. मग आता त्याचा मृत्यू समय आला, मग त्याची पुढचं चित्र दाखवूया त्यांना सगळ्यांना. तर त्याचा मृत्यूचा समय आला. मग त्यावेळेला काय घडलं, मृत्यू समय जेव्हा आला तर त्यावेळेला ते यमदूत दिसले त्याला. आता यमदूत जे आहेत ते येताना दिसले, पण त्याला ते पाहून त्यांचं असं अक्राळ विक्राळ रूप पाहून भीती वाटली आणि त्यांनी नारायण म्हणून हाक मारली तळमळीने. मग खरं तर त्यांनी आपल्या मुलाला हाक मारली होती घाबरून. पण काय झालं, नारायण हाक मारल्यामुळे विष्णुदूत आले. भगवानांचं नाव पण नारायण आहे ना. मग विष्णुदूत आले, चतुर्भुज विष्णू रूपातले, आणि त्यांचा आणि यमदूतांचा तिथं वादविवाद झाला. की म्हणजे हे इथे आम्हाला हाक मारली ह्या व्यक्तीने, म्हणजे तर म्हणजे तुम्ही ह्यांचे प्राण हरण नाही करू शकत असं ते म्हणाले. आणि मग त्यांचा वादविवाद यमांच्या पर्यंत गेला. आणि मग जिथे विष्णुदूत आहेत तिथं काही फिरकता कामा नये आपण, असं त्यांचा त्याच्यावर उपाय निघाला आणि ते निघून गेले यमदूत. आणि मग अजामिलाला आपली चूक आहे ती समजली. तो शरण गेला भगवानांना आणि त्यांनी भगवत भक्ती केली. तो हरिद्वारला गेला, तिकडे भगवत भक्ती केली त्यांनी, भक्तिमय प्रेम सेवेचे प्रयत्न केले, निरंतर कृष्ण नामात राहिला आणि मग त्याला जे आहे ते भगवत धामाची प्राप्ती झाली. मग अंतसमयी त्यांना पुष्पक विमान जे आले भगवान यांचे चतुर्भुज विष्णू रूपातले जे दूत आहेत ते शुद्ध भक्तांना घ्यायला पुष्पक विमान येतं पहा. तुकाराम महाराजांना सुद्धा असं पुष्पक विमान घ्यायला आलं होतं. आणि सदैव वैकुंठाला गेले तुकाराम महाराज जे आहेत. तर अशा पद्धतीची अजामिलाची कथा आहे. म्हणजे काय, त्यानं पापकर्म भरपूर केलेली होती, पण म्हणजे जरी केली असली आणि अजाणतेपणी त्यांनी भगवानांचं नाम घेतलं आणि ते एकदाच घेतलं तरी त्याला जे आहे तर ती भक्ती तर मिळाली आणि वैकुंठाची प्राप्ती झाली. मग आपण जर जाणीवपूर्वक कृष्ण नाम घेतलं, हरे कृष्ण महामंत्राचा जप केला तर निश्चितच आपल्याला गोलोकधामाची प्राप्ती होईल, हो की नाही. म्हणजे इथे थोडासा आपण भाग समजून घेऊया.
उन्नत साधकांसाठी, की अजामिलांनी फक्त एकदाच नाम घेतलं, म्हणजे तो नाम आभास होता. अजाणतेपणी नाम घेणं म्हणजे आभास म्हणतात, नाम आभास. तर त्याला अं, जे आहे तर ते भगवत धामाची प्राप्ती झाली. कारण त्याच्या हृदयामध्ये म्हणजे त्याच्यामध्ये अपराध नव्हते, कुठले अनर्थ नव्हते त्यांनी केलेले. पण भक्त काय करत असतात, सेवा करताना, वैष्णव सेवा करताना, भगवत सेवा करताना, नाम घेताना सुद्धा अपराधातून घेतलं जातं. आपल्या मनात वेगवेगळे विचार असतात, हो की नाही? मग असे जेव्हा अपराध असतात म्हणजे घडतात आणि अनर्थ आपल्या हृदयामध्ये अनेक जन्मांचे उपस्थित असतात, तर त्यामुळे काय होतं की आपण एकदा नाम घेऊन नाही पोहोचू शकणार, है ना? कारण आपल्याकडून अनर्थ घडत असतात, अपराध घडत असतात. अजामिलाचे अनर्थ अपराध एकी नव्हता, पापकर्मच होती. त्यामुळे ती एका नामातच ती जळून खाक झाली आणि त्याला पुढची गती मिळाली. मग त्या दृष्टीने उन्नत साधकांनी काय करावं, आपण अनर्थ निवृत्ती कशी होईल असे प्रयास करावे. आणि नवसाधकांनी काय करावं, हरिनाम घ्यावं. मग ते नाम अपराधातून असेल तरी हळूहळू शुद्धी होत जाते आणि अजामिलासारखी आपल्याला सुद्धा पुढची गती मिळते. तर पुढे जाऊ. हा मग पुढच्या इथे हे चित्र आपण पाहिलं, तर पुढे जाऊ आपण. हा मग त्याची पुढची स्लाइड घेऊ. हा मग आता हा मनुष्य जो आहे तर त्यांनी परमपुरुष कसे आहेत तर सर्वज्ञ आहेत. म्हणजे काय की त्यांना सगळ्या ब्रह्मांडातल्या विषयी माहिती असतं. म्हणजे म्हणजे प्रत्येक अणूच्या अंतरात सुद्धा जे आहेत ते भगवान जे आहेत ते उपस्थित आहेत पहा. मग त्यामुळे सगळ्या काळातलं त्यांना माहिती असतं. म्हणजे वर्तमान काळ, भूतकाळ, भविष्यकाळ सगळ्याच. पुरातन म्हणजे ते आदिपुरुष आहेत. मग नियंत्रण म्हणजे सर्वोच्च नियंत्रक भगवान आहेत. म्हणजे विविध शक्तीद्वारे ते सगळ्यांचं नियंत्रण ठेवतात. मग अणुपेक्षाही सूक्ष्म म्हणजे आपला जो आत्मा आहे तो किती सूक्ष्म आहे, तर आपल्या केसाचा जो आहे तो 10,000वा भाग केला तर इतका सूक्ष्म आत्मा आहे. मग त्यापेक्षाही सूक्ष्म अणू आहे तर त्याच्या अंतरात सुद्धा भगवान उपस्थित असतात. मग आपले पालन पोषण करणारे भगवान आहेत. आता भौतिक कल्पनांच्या म्हणजे ह्या ज्या भौतिक कल्पना आहेत सगळ्या आपल्या त्याच्या अतीत असणारे असे भगवान कसे आहेत, म्हणजे विचारांच्या कल्पनांच्या अतीत म्हणून त्यांना अचिंत म्हटलंय. आणि असे नित्य पुरुष आहेत म्हणजे सदैव उपस्थित असणारे. मग त्यांचं श्यामसुंदर जे रूप आहे, विभूषधारी रूप आहे, त्याचं आपण ध्यान केलं पाहिजे. तर ते कसे आहेत, सूर्याप्रमाणे तेजस्वी आहे. म्हणजे भौतिकतेतलं उदाहरण द्यायचं झालं तर सूर्याचं देता येईल, पण सूर्याला सुद्धा श्रीकृष्णांकडूनच प्रकाश मिळतो. मग ते भौतिक प्रकृतीच्या पलीकडं अर्थात असे दिव्य आहेत. म्हणजे भगवान जे ते भौतिक प्रकृतीचे स्वामी आहेत, तिचं नियंत्रण करतात, तिच्या ते अधीन नाही आहेत, तिच्या ते पलीकडे आहेत. आणि असे जे श्यामसुंदर रूपातले भगवान आहेत तर ते जे आहेत षडेश्वरांनी युक्त, तर त्यांचं आपण ध्यान केलं पाहिजे. आता पुढे जाऊ आपण. हा म्हणतो. हा मग आता जे विष्णूंची 1000 नामं आहेत ना, तर म्हणजे तर ती जी आहेत तर ती श्रीरामांच्या 3 नामांच्या बरोबरीची आहेत का? म्हणजे त्यासाठी पुरुष सूक्त ही सगळ्या देवदेवतांनी गायली. ते काय आहे तर विष्णूंची स्तुती आहे. मग आता जे श्रीरामचंद्रांची 3 नामं आहेत ती कृष्णांच्या एका नामाची बरोबरीच आहेत. म्हणजे हरे कृष्ण महामंत्र एकदा घेतला की श्रीरामांचं 3दा नाम घेतल्याचं आपल्याला फलश्रुती मिळते. असं भगवान शिव जे आहेत ते माता पार्वतीला सांगतात पहा. आणि म्हणून आपण काय केलं पाहिजे, हरे कृष्ण महामंत्राचा आपण जप करू. त्याला ब्रह्ममंत्र असं म्हणतात पहा. त्याद्वारे आपल्याला कृष्ण जे आहेत तर त्यांच्या कृपेची, कृष्ण प्रेमाची प्राप्ती. आता पुढे जाऊ आपण. पुढच्या आपण स्लाइडवर येऊ. मग आता हा जो श्लोक आहे तर यामध्ये काय म्हटलंय की मग त्याच्या श्लोक वाचल. येस फक्त माताजी. श्लोक वाचा. मामपेत्य पुनर्जन्म दुःखालयम शाश्वतम् नाप्नुवन्ति महात्मानः संसिद्धिं परमां गतः. हरे कृष्ण. हा मग आता म्हणजे भगवान काय म्हणतात की मला प्राप्त झाल्यानंतर म्हणजे जे महान आत्मे आहेत म्हणजे भगवान श्रीकृष्ण जे आहेत तर त्यांच्या दिव्य धामाची जेव्हा प्राप्ती होते तेव्हा तिथून कधीच परतून न येणारे जे आहेत तर ते म्हणजे भगवान यांचे भक्त, महान आत्मे, भक्तियोगी आहेत. मग ते कधी या कृष्ण म्हणजे जे कृष्ण भावना भरत असतात ते कधी या भौतिक जगात येत नाहीत. हे तात्पुरतं जग आहे. म्हणजे हे तर हे कसं आहे, दुःखाने भरलेलं आहे. म्हणजे दुःखालय अशाश्वतम असं म्हणलंय, दुःखाने भरलेलं आहे. म्हणजे पहा, ग्रंथांचं जे आलय असतं त्याला म्हणतात ग्रंथालय, पुस्तकांचं आलय असतं म्हणजे ते घर त्याला म्हणायचं पुस्तकालय, जिथं दूध मिळतं त्याला म्हणायचं दुग्धालय, हो की नाही? भोजन मिळतं भोजनालय. मग तसं दुःखाचं आलय आहे, दुःखाचं घर म्हणजे भौतिक प्रकृतीतलं आपलं जीवन आहे. आणि मग त्यांना या जगात कधीच परतून यायचं नसतं. इथं सदैव दुःख आहे पहा. आणि थोडंसं सुख असतं, त्या सुखासाठी आपण एवढे हालअपेष्टा क्लेश सहन करत असतो. मग ज्यांना हे सगळं समजलंय
म्हणजे ज्यांना हे समजलंय की हे दुःखाने भरलेलं आहे, तर ते काय करतात, परमसिद्धी प्राप्त करतात. म्हणजे काय, ते कृष्ण भावना भावित असतात आणि ते सदैव कृष्ण चिंतनामध्ये असतात पहा. आणि त्याद्वारे त्यांना उच्चतर लोक जे आहेत तर त्यांची प्राप्ती होते, कृष्ण भावनेमध्ये प्रगती करतात तेव्हा. आणि तिथे ते पुन्हा कृष्णांचं स्मरण करतात आणि त्याद्वारे आध्यात्मिक जगताची ते प्राप्ती करतात पहा. म्हणजे असे जे आहेत म्हणजे भगवान भक्त, तर ते कसे भक्ती योगी असं म्हटलंय, महान आत्मे म्हटलंय. म्हणजे पुन्हा पुन्हा आपण इथे चित्रात दाखवले पहा, म्हणजे पुन्हा पुन्हा ये जा करण्यात काही अर्थ नाही या दुःखालयामध्ये. त्यापेक्षा आपण काय करावं, कृष्ण भावनेमध्ये स्वतःला संलग्न केलं तर निश्चितच आपल्याला कृष्ण लोकाची प्राप्ती होईल. आता पुढे जाऊ आपण. हा, मग त्याची पुढच्या स्लाइडवर. आता भौतिक जगातले जे सर्वोच्च ग्रह आहेत, तर ते जे आहेत म्हणजे वरचा ग्रह जो आहे म्हणजे तर तिथून खालपर्यंत सगळी दुःखाचीच ठिकाण आहेत. म्हणजे भौतिक जगातले हे सगळे 14 लोक आहेत, हे ग्रहलोक. तर इथं सगळं भौतिक सुखच आहे. म्हणजे आणि मग भौतिक सुख आहे म्हणजे तिथं सगळे दुःखाचीच ठिकाणी म्हणलेत त्याला, दुःखालय मग शाश्वत. तर तिथं वारंवार जन्म आणि मृत्यू होतं. म्हणजे काय, की ह्या भौतिक जगतामध्ये भरपूर सुख आहे बरं का, पण ते जे सुख आहे ना, तर ते तिथं उपभोगल्यानंतर ते क्षीण झालं की पुन्हा आपल्याला काय होतं, मनुष्य जो आहे तो म्हणजे असा जो मनुष्याला ते पुन्हा पृथ्वी लोकावर यायला लागतं. कसा येतो, तर तो पर्जन्य रूपाने जीवात्मा जो आहे तो पृथ्वी लोकावर येतो. मग काय होतं, धान्य बनून तो म्हणजे जो आहे तर तो राहतो. मग त्यामुळे काय होतं, त्याचं सेवन मनुष्य करतो आणि त्याद्वारे काय होतं, तो वीर्यामध्ये स्थलांतरित होतो आणि असं हे जन्म मृत्यूचे चक्र पुन्हा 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 सुरू राहतं. मग भगवान काय म्हणतात, की पण जो माझ्या निवासस्थानं म्हणजे भगवत धामाला पोचतो तो पुन्हा जन्म घेत नाही, म्हणजे पुन्हा परतून या दुःखी जगात येत नाही. मग तू काय कर, युद्धामध्ये लढ. म्हणजे काय होईल, तर एकतर तुला यश प्राप्त होईल, हो की नाही, आणि ते तुझं कृष्ण भावना भावित कर्म होईल. आणि तू जर लढणार नाहीस तर काय होईल, तर ते जे आहे तर त्या फक्त म्हणजे ह्या ज्या म्हणजे ह्या दुःखालयामध्ये तू सतत पिचत राहायचे. म्हणजे जे आहे ते नरक वेदनाच आहे तिथे फक्त. मग युद्धात लढण्यामुळे एकतर पृथ्वीचा सम्राट होशील किंवा वीरमरण येईल. म्हणजे फायदा तुझंच आहे. उच्च लोकस्थान मिळालं तर तिथून पुन्हा भगवत धामात जाण्याची संधी आहे आणि यश मिळाल्यामुळे भगवत कृपा होईल, ते कृष्ण भावना भावित कर्म होईल आणि त्याचबरोबर तो पृथ्वीचा सम्राटही होईल. पण जर आपण युद्ध नाही केलं, माघार घेतली, तर ते काय होईल, म्हणजे तिथे फक्त म्हणजे हालापेष्टांचं जीवन आपल्याला जे आहे तर ते एखाद्या क्षत्रियासाठी म्हणजे या नरक वेदनाच आहेत फक्त, तर असं भोगावं लागेल. तर पुढे जाऊ आपण. हा, मग पुढची स्लाइड घेऊया. मग आता पहा, मानवी गणना आहे त्यानुसार ब्रह्मा जी आहे तर त्यांचा एक दिवसाचा कालावधी म्हणजे 1000 युग असतात आणि आता त्यातले एक युग म्हणजे 4 छोटी छोटी जे असतात ते युग असतात पहा. मग आता इतका दिव्य कालावधी आहे. मग ब्रह्माजींचा जेव्हा दिवस होतो तेव्हा सगळी जीवसृष्टी अस्तित्वात येते. मग ह्या सगळ्या जीवात्म्यांना शरीर मिळतं. मग जेव्हा रात्र होते तेव्हा जी जीवसृष्टी ती नष्ट होते. म्हणजे जे भौतिक शरीर आहेत ही सगळी नष्ट होतात आणि ती विष्णूंच्या आश्रयाला जातात. म्हणजे गर्भोदकशाही विष्णूंच्याकडे ते आश्रयाला जातात, त्यांच्या शरीरामध्ये आश्रय घेतात. मग पुन्हा दिवस होतो म्हणजे ब्रह्माजी सृष्टीचं निर्माण करतात. तेव्हा प्राणी म्हणजे कोण, तर हे जे जीवात्मे आहेत हे सक्रिय होतात आणि त्यांना विविध शरीर मिळतात. अशा पद्धतीने हे अविरत कार्य जे आहे ते सुरूच राहतात. मग आता पुढे जाऊ आपण. हा, हा, म्हणजे काय यातून समजून घेतलं आपण, की ब्रह्मदेवांना सुद्धा जन्म मृत्यू जरा व्याधी या समस्या आहेत. म्हणजे ते सुद्धा मुक्त नाहीत, म्हणजे ते व्यवस्थापनाची सेवा करतात. मग त्यांचं वर्ष सुद्धा 100 वर्ष आहे. मग त्यांना देखील मृत्यू होतो, तेव्हा सगळं हे नष्ट होत असतं प्रलयहून. म्हणजे अशा पद्धतीनं सगळे जे आहेत ते भौतिक प्रकृतीच्या नियमानुसार म्हणजे आहे ते मरणाधीन आहेत. मग ह्याहूनही एक अन्य श्रेष्ठ प्रकृती आहे, की जी अव्यक्त प्रकृती आहे. प्रकृती म्हणजे काय, की जे तिथं जगत आहे त्याला म्हटले. मग आता व्यक्त आणि अव्यक्त म्हणजे व्यक्त प्रकृती आणि अव्यक्त प्रकृती म्हणजे तर त्या या जड पदार्थांच्याही पलीकडं म्हणजे भौतिक प्रकृतीच्याही पलीकडं अशी सनातन म्हणजे काय, शाश्वत अशी प्रकृती म्हणजेच काय, शाश्वत धाम आहे. आणि ती परा आणि अविनाशी. परा म्हणजे काय, दिव्य, भगवान यांची दिव्य अंतरंगा शक्ती जी आहे तर तिच्यामुळे ती जी आहे तर ती तिथं अस्तित्वात असते. आणि अविनाशी, ते धाम कधीही नष्ट होत नाही. आणि सगळ्या जगाचा प्रलय झाला तरी ही प्रकृती नष्ट होत नाही, म्हणजे हा धाम नष्ट होत नाही. मग ह्याला म्हणायचं गोलोक वृंदावन, भगवान यांचं दिव्य धाम आहे पहा. आणि भगवान यांच्यासारखे दिव्य स्तरावर आहेत पहा सगळे. आणि राधाराणी आहेत तिथे आणि भगवान आहेत आणि त्यांच्याकडे जे आहे तर ते
जे आहेत तर त्यांच्याकडे सगळेजण म्हणजे वेगवेगळ्या रसामध्ये भगवान यांच्याशी बांधले गेलेले आहेत बघा. आणि सगळेजण भगवानांची तिथे सेवा करतात. मग हे जे आहे तर ते गोलोक वृंदावनचं इथे वर्णन आहे. मग पुढे जाऊ आपण. हरे कृष्ण. हा, मग आता गोलोक वृंदावनला आपण जे पाहिलं होतं हे चित्र वैकुंठातलं होतं. आता हे कसं आहे आपण समजून घेणार आहोत. हा, तर आता गोलोक वृंदावन म्हणजे काय तर ते समजून घेणार आहोत. मग आणि वैकुंठ म्हणजे काय तर आता इथं चित्रात दिसतं पहा. हे सगळं जे आहे तर हे हे जे आहे तर ह्याला म्हणायचं गोलोक वृंदावन. मग आता हे जे दिसतं चौकोनी 2 चौकोन तर हे सगळं वैकुंठ. मग त्यामधलं गोलोक वृंदावन कुठलं हे गुलाबी आहे ते उच्चतर आणि खाली जे आहे ते वैकुंठ आहे पहा. तर आता हे कसं समजून घ्यायचं तर ह्या इकडचं चित्र आहे ना इथून समजून घेऊया. मी मोबाईलवर घेते क्लास तर त्यामुळे जरा थोडंसं मी सांगेन त्याप्रमाणे पाहूया. तर इकडचा जो गुलाबी चार्ट आणि हे दाखवलंय ना इथे कर्णोदकशाही विष्णू दिसतात पहा इथे असे पहुडलेले जे विष्णू दिसतात इथे या सगळ्यांनी. मग आता इथे आपण पाहूया सगळ्यांनी म्हणजे सगळ्यांना लक्षात येईल. तर इथे खाली जी 7 आवरणं आहेत तर ती जी आहेत तर ती म्हणजे काय तर वेगवेगळी 7 आवरणं असतात ब्रह्मांडाभोवती. तर म्हणजे ती जी आहेत ती 7 आवरणं कोणती आहेत तर वेगवेगळ्या तत्वांची आहेत. म्हणजे जे पृथ्वी म्हणजे जे आकाश तत्व आहे त्यानंतर त्या इथर म्हटलं जातं त्याला किंवा अहंकार त्यानंतर जे अग्नितत्व आहे वायुतत्व आहे अशी ही 7 तत्व आहेत तर ते त्यांचं ते आवरण असतं. महत्तत्व पण त्यामध्ये एक येतं तर त्याचं एक आवरण आहे. तर अशी 7 प्रकारची आवरणं असतात बरं का. मग एका आवरणापेक्षा दुसरं आवरण आता इथे दिसत नाहीये हे खूप मोठं करावं लागेल तर सगळ्यांना लक्षात येईल पहा. इथे ही आवरणं आहेत पहा हे ब्रह्मांड आहे हे सगळं हे अर्ध दिसतं ना इथे हे ब्रह्मांड आहे असे ही 7 आवरणं दिसतात वेगवेगळी. तर ही सगळी आवरणं आहेत. म्हणजे आपला अहंकार त्यानंतर म्हणजे आकाश तत्व किंवा त्याला इथर असं म्हटलं जातं अशी ओळीनं आहेत पहा इथे. तर हा क्रम पहा सगळ्यांनी तर ही 7 आवरणं आहेत. मग ह्या 7 आवरणांच्या आतमध्ये ब्रह्मांड आहे. ब्रह्मांड. मग ह्या ब्रह्मांडाच्या हे जे ब्रह्मांड आहे तर ते तिथं कसं आहे तर तिथे ब्रह्माजी जे आहेत तर ते जे आहेत ते त्यांची निर्मिती होते. कशी निर्मिती होते तर आता हे समजून घेणार आहोत. तर सर्वात प्रथम हे जे आहे ते गोलोक वृंदावन आहे गुलाबी जे आहे ते. त्याच्यामध्ये केंद्रस्थानी राधा आणि कृष्ण आहेत ना षटकोण आहे तिथे राधा कृष्ण आहेत. मग सहस्त्र कमलांनी युक्त हे गोलोक वृंदावन आहे आणि इथे मध्यभागी राधा आणि कृष्ण आहेत. मग एका बाजूला चैतन्य महाप्रभू आणि त्यांच्या दिव्य लीला आहेत. एका बाजूला बलरामजींचे विस्तार आणि त्या दिव्य लीला आहेत. मग त्यांचे अनेक विस्तार पुढे होत जातात. मग हे अष्ट सखी आहेत त्या गोलावरती ज्या आहेत त्या राधाराणींच्या. मग आता हे वेगवेगळे जे लोक आहेत ना तर त्यांचं इथं वर्णन आहे पहा. तर इथं उजव्या कोपऱ्यात जे आहेत ते मथुरा जो आहे केशरी जो दिसतो तो थोडासा तर ते मथुरा लोक आहे. मग त्यानंतर इथे जो दिसतो तर तो जो आहे तो जगन्नाथपुरी लोक आहे. आणि त्याच्या खाली येतो द्वारका लोक आहे पहा. म्हणजे आपण स्क्रीन समोर ठेवली तर आपल्या उजव्या हाताला येतो. ठीक आहे. आणि आता हा पांढरा भाग आहे ना जो तो कमळाच्या भोवती त्याला म्हणायचं श्वेतदीप तिथे चैतन्य महाप्रभू जे आहेत त्यांच्या माध्यमातून लीला घडतात. मग आता ह्या सगळ्यांना वेगवेगळे दिशा वेगवेगळ्या 4 दिशा आहेत तर तिथे द्वारपाल आहेत बरं का. हा मुख्य गोलोकचा भाग आहे. आणि इथे श्रीकृष्ण उभे दिसतात म्हणजे राधाकृष्ण तर ते ऍक्च्युली सिंहासनावर बसलेले आहेत बरं का. आणखी मग इथे द्वारपाल आहेत वेगवेगळे. आणि दिक्पाल पण आहेत. द्वारपाल म्हणजे द्वारावरती आहेत आणि दिक्पाल म्हणजे दिशांवरती आहेत वेगवेगळ्या. मग आता ह्याच्या खाली आलं की जो आहे आणि वरती इथे गोकुळ हा गुलाबी ज्या पाकळ्या आहेत ना डार्क गुलाबी एकदम बेबी पिंक ते म्हणजे गोकुळ आहे. मग भगवान इथे वेगवेगळ्या रसामध्ये जे आहेत तर ते असतात पहा. म्हणजे गोकुळ वृंदावनामध्ये वृंदावन जे आहे आतमध्ये तर तो म्हणजे कसा व्रजभूमी तर अत्यंत आतला भाग आहे. तर तिथे ते कोणाच्या खांद्यावर पण म्हणजे बसू शकतात चढून कोणाला खांद्यावर घेतील कोणाशी चेष्टा मस्करी करतील. मग गोकुळामध्ये पण तसंच आहे. म्हणजे ते इथं माधुरी रसामध्ये आहेत मूळतः. त्यानंतर गोकुळ जे आहे तर तिथं ते वात्सल्य भावामध्ये आहेत. मग
द्वारका किंवा हे जे आहेत इतर जे आहेत म्हणजे लोक आहेत. तर तिथे ते कसे आहेत तर ऐश्वर्य रसामध्ये आहेत, जगन्नाथपुरीमध्ये, द्वारकेमध्ये. हम्म अशा पद्धतीने. आणि तो मधला भाग आहे त्याला म्हणायचं योगपीठ असं म्हटलं जातं. तर अशा 5 रसामध्ये म्हणजे सर्वात बाहेरचं जे आहे तिथे वेगवेगळ्या लीला आहेत त्यांच्या बाहेरची ज्या पाकळ्या आहेत. तर ते म्हणजे शांत रसाचं प्रतीक आहे. मग मधलं ते जे आहे ते दास्य रसाचं प्रतीक आहे. मग गोकुळ जे आहे तर ते वात्सल्य रसाचं प्रतीक आहे. मग आतलं फिकट रंगाचे पाकळे आहेत ते जे आहेत तर ते सख्य रसाचं. आणि मग आतलं जे आहे ते माधुर्य भाव म्हणजे माधुर्य रसाचं प्रतीक आहे. आता आपण खाली आलो तर अयोध्या नगरी दिसते पहा. म्हणजे जे इकडे पाहूया आता या चित्रामध्ये जर पाहिलं 2 चौकोन जे सारखे दिसतात ना असं, तर त्या दोन्हीच्या मध्ये अयोध्या नगरी आहे. म्हणजे भगवान श्रीरामांचा तो ऐश्वर्य रसाचा भाव जो आहे ना वेगळा आहे तिथे. मर्यादा पुरुषोत्तम भाव. मग आता खाली जे आहे चौकोन असा दिसतो, पिवळे पिवळे गोल दिसतात तिथे. तर हा आहे ह्याला म्हणायचं वैकुंठ. इथं लिहिलंय पहा हरिधाम किंवा वैकुंठ म्हणतात. आणि वरचं आहे ते गोलक वृंदावन. आणि खाली जो भाग आहे त्याला काय म्हटले तर भूलोकधाम म्हटले. तर आता हा जो पिवळा पिवळा भाग आहे ना, तर ही छोटी छोटी वैकुंठ आहेत. तर जसं मी सांगितलंय तर चित्रात पहा, या चित्र मोठं करून आपण इकडं दाखवलंय पहा. हे कर्णोदक शाही विष्णू आहेत. कर्णोदक सागरामध्ये किंवा त्याला विरजा नदी असं म्हटलं जातं त्यांना. तर तिथे ते जे आहेत तर ते पहुडलेले असतात आणि त्यांच्या उच्छ्वासातून हे छोटे छोटे पिवळे गोळे आहेत हे ब्रह्मांड निर्माण होतात बरं का. तर ते दृष्टिक्षेप करतात. तर त्यांच्या दृष्टिक्षेपातून लक्ष्मी देवी म्हणजे ती निर्माण होते. रमा असं म्हटलंय. मग तिची छाया म्हणजे जी आहे ती भौतिक प्रकृती म्हणजे जी आहे ती पार्वती. आणि मग त्यांच्या म्हणजे दृष्टिक्षेपातूनच शंभू म्हणजे जे निर्गुण तत्व आहे तर ते नंदी निर्माण होतो. मग अशा पद्धतीने घडतं. मग आता महत्तत्व म्हणजे काय आहे तर ही अशा सगळ्या संग्रहाची म्हणजे भौतिक तत्वांची ही अवस्था आहे. अप्रकट अवस्था आहे. जेव्हा भगवान दृष्टिक्षेप टाकतात तर त्यावेळेला ही कार्यान्वित होते. आणि त्याद्वारे ही प्रक्रिया सुरू होते. मग आता इथे समजून घेऊया की इथे अर्धा भाग जो आहे तर तो वरचा पिवळा आहे आणि खालचा भाग आहे तो काळा आहे. मग वरचा पिवळा भाग म्हणजे ब्रह्मज्योती, भगवानांच्या शरीरातून येणारे प्रकाश किरण. मग तिथे जो आहे म्हणजे तो वैकुंठाचाच भाग आहे. आणि खाली काळा भाग आहे तो महाकाल लोक आहे. आणि वरचा जो पिवळा भाग आहे म्हणजे वैकुंठ जिथे दिसतंय ना तिथं पिवळा भाग जो आहे तर तिथं सदाशिव लोक आहे. आणि खाली जो आहे तो महाकाल लोक आहे. म्हणजे असे तमोगुणी भक्त असतात भगवानांचे ते महाकाल लोकामध्ये भगवानांच्या चरणांशी शरण जातात. तर सदाशिव लोक म्हणजे भगवान जे आहेत ते सदाशिव रूपामध्ये भगवान शिव जे आहेत ना तर ते कृष्णां समान आहेत. 84% गुण त्यांच्यामध्ये आहेत. आणि जीव आणि भगवान यांच्या मधली स्थिती त्यांची जी आहे. तर मग असे जे आहेत भगवान शिव ते श्रीकृष्णाच्या संकीर्षण रूपावर दृष्टी त्यांनी लावलेली असते. मग ते जे आहेत त्यांचा सदाशिव लोक जो आहे तर तो तिथे आहे. तो आध्यात्मिक लोक आहे. आता इथे पुन्हा आपण वैकुंठात येऊया पहा. हे जे पिवळं वैकुंठ आहे तर इथे काय आहे, मध्यभागी जे आहेत ना ते भगवान जे आहेत ते चतुर्भुज रूपामध्ये आहेत. म्हणजे त्यांचं ते विष्णू रूप चतुर्भुज आणि लक्ष्मी माता. तर लक्ष्मी मातांचे दोन्ही हात आशीर्वादासाठी आहेत पहा. आणि मग इथं पण द्वारपाल आहेत ह्या लोकाला. चंड प्रचंड जय विजय असे आपण नाव ऐकले हे द्वारपाल आहेत. मग अशा म्हणजे माध्यमातून द्वारपाल तिथे असतात. मग तिथं पण दिग्पाल आहेत. मग आता त्यांच्या एका बाजूला गरुड त्यांचं वाहन आहे. मग एका बाजूला जे आहे तर म्हणजे जे त्यांचे ऐश्वर्य आणि वैराग्य हे त्यांची सेवा करतायत. आणि प्रत्यक्ष ज्ञान जे आहे तर ते त्यांना वारा घालताय असं चित्र आहे. तर हे मोठं करावं लागेल म्हणजे लक्षात येईल. तर ते चित्र मी पाठवेन नंतर. मग अशा पद्धतीनं जे आहेत तर त्यांची सेवा करणारे हे व्यक्ती आहेत किंवा हे सगळे देवता जे आहेत ते त्यांची सेवा करतात. मग इथे ते आध्यात्मिक स्तरावर भक्त आहेत त्यांचे देवतागण. मग एकीकडे जी लीला देवी आहे ती पण त्यांच्या सेवेमध्ये आहे. आणि एकीकडे जी भूदेवी आहे म्हणजे लक्ष्मींची रूप आहेत ते त्यांच्या सेवेमध्ये आहेत. म्हणजे हजारो लक्ष्मी माता जे आहेत ते त्यांची सेवा करत असतात. म्हणजे वैकुंठाचं असं सुंदर वर्णन आहे की हजारो लक्ष्मी त्यांच्या सेवामध्ये असतात. तिथे सुंदर सुंदर सुरभी गायी आहेत. आणि तिथे म्हणजे गोलोक वृंदावनचं हे वर्णन आहे. त्यात
छान दूध देतात. मग तिथल्या चिंतामणी म्हणजे असं तिथल्या चिंतामणी सदृश्य ते म्हणजे धाम आहे. तिथलं म्हणजे जी माणकांनी अशी म्हणजे जे आहेत ते मडवलेले आहेत, तिथल्या भिंती आहेत. अशा पद्धतीचं वर्णन आहे. मग खूप छान अशा सुरभी गायी तिथे आहेत आणि असं अत्यंत सुबत्त आहे तिथे. असे निर्झर आहेत. तिथे काळाचं परिमाणच नाहीये. तिथे काळच नाहीये. तिथे भगवानांच्या सुंदर सुंदर लीला घडतात. भगवान गोलोकामध्ये काय करतात, गोपालक म्हणून गोचारण करायला जातात. मग त्यानंतर जे आहे ते भगवान जे आहेत ते लोणी चोरायची लीला करतात. यशोदा मैया जे आहेत तर त्यांच्यासाठी जे आहेत म्हणजे त्यांना मग पकडतात लोणी करताना. अशा सुंदर सुंदर लीला ज्या आहेत ते तिथे घडतात. म्हणजे अशा छान लीला ज्या आहेत तर त्या तिथे सुरू असतात, नित्य सुरू असतात. आणि तिथे कसं आहे, सगळे जे आहेत ते लिव्हिंग बिईंग म्हणजे सगळे आध्यात्मिक स्तरावर म्हणजे तुम्ही मनात नुसती इच्छा आणली तिथे पूर्ण झाल्याचा आनंद मिळणार असा तो गोलोक धाम आहे पहा. तर असा दिव्य आनंद देणारा तो गोलोक धाम आहे. मग आता इथे आपण समजून घेतलं की जीवात्मा जो आहे ना, तर ते द्वारपाल कशासाठी तर जेव्हा येतो तर त्यावेळेला गोलोक म्हणजे वैकुंठामध्ये जेव्हा प्रवेश करत असतो तर त्यावेळेला त्याला वेगवेगळे तिथे म्हणजे जे आहेत तर दिव्य असे मणी आहेत त्यांना पाहून तो भ्रमित होतो. मग अशा पद्धतीनं म्हणजे तिथं वेगवेगळ्या पद्धतीने असं ते मडवलेलं आहे. तर म्हणजे इथे वैकुंठामध्ये आता 4 कुमारांनी प्रवेश केला. मग तो पश्चिम द्वारातून प्रवेश केला. म्हणजे अशा कथा येतात लघु भागवतामृतामध्ये. तर खूप सुंदर सनातन गोस्वामींनी वर्णन केले. तर असं दिव्य धाम भगवान यांचे आहेत. मग हा जो वैकुंठ धाम आहे तिथे वेगवेगळे अर्च विग्रहाच्या रूपात म्हणजे भगवान येते. वेगवेगळे त्यांची जी रूप आहेत, शंख, चक्र, गदा, पद्म आणि त्याच्या वेगवेगळ्या म्हणजे पोझिशन्स आहेत वेगवेगळ्या ठिकाणी. तर त्यानुसार त्यांचे अवतार आहेत आणि तिथे ते उपस्थित असतात. मग आता ह्यांना जो आहे डिवाइड करणारा म्हणजे तर ती विरजा नदी आणि खाली जो आहे तो भूलोक आहे. मग तिथे गर्भोदकशाही विष्णू आहेत. म्हणजे सर्वात प्रथम कर्णोदकशाही विष्णू यांच्या श्वासातून काय होतात, ब्रह्मांड नष्ट होतात, उच्चवासातून निर्माण होतात. मग महत्त्व कार्यरत होतात, ते दृष्टिक्षेप टाकतात तेव्हा. मग त्यानंतर काय होतं, ते पुन्हा गर्भोदकशाही विष्णू म्हणून प्रत्येक ब्रह्मांडामध्ये प्रवेश करतात. मग 14 लोक तयार होतात. मग पृथ्वी जी आहे ती मध्यभागी आहे. तिच्या वर 7 लोक आणि खाली 7 लोक. मग ब्रह्मलोकापर्यंत वर लोक असतात. म्हणजे पृथ्वीच्या वरती म्हणजे भूवर त्यानंतर त्यानंतर तपलोक, जनलोक, महिरलोक अशा पद्धतीने लोक आहेत. मग ध्रुव तारा जो आहे तिथेच समोर आहे. म्हणजे ध्रुव ताऱ्यातून सगळे गोलोक मधून जे काही प्रकाश येतो तो ध्रुव ताऱ्याच्या माध्यमातून येत असतो सगळ्या लोकांवरती. म्हणजे तिथून सगळ्या नक्षत्र आणि यांच्या माध्यमातून किरण येत असतात. मग आता खाली जे आहेत ते सगळे पाताळ लोक आहेत. मग ते कुठले आहेत, अतल, वितल, त्यानंतर सुतल, त्यानंतर तलातल, रसातल आणि पाताळ असे पाताळ लोक आहेत. तिथल्या सुतल लोकांमध्येच भगवान विष्णूंची आराधना होते. तिथं काळाचं परिमाण नाही. तिथं बली महाराज जे आहेत ते भगवानांची भक्ती करतात. वामन रूपात तिथे भगवान उपस्थित असतात. मग अशा पद्धतीने हे रचना आहे. मग गर्भोदक्ष विष्णूंच्या नाभी कमलातून ब्रह्माजींची निर्मिती होते आणि त्यांना जे कमळ आहे त्याचं नाल आहे म्हणजे देठ आहे त्याच्यामध्ये हे लोक तयार होतात. मग अशा पद्धतीने ह्या म्हणजे ब्रह्मांडातल्या लोकांची निर्मिती होते. मग जे जीवात्मा आहे त्याच्यासाठी सोपा मार्ग म्हणजे काय, ह्या म्हणजे या इतक्या लोकांमध्ये हा पृथ्वी लोक एवढासा छोटासा एका कणा एवढा आहे. तिथून हरे कृष्ण महामंत्राच्या जपामुळे थेट आपण श्वेतद्वीपामध्ये प्रवेश करतो आणि श्वेतद्वीपातून आपण थेट म्हणजे आचार्य परंपरेद्वारे मंजिरी आहेत कमळाच्या काही पाकळ्यावर जे आचार्य परंपरेतले आचार्य आहेत त्यांच्या माध्यमातून आपण गोलोक वृंदावन म्हणजे ब्रजभूमीमध्ये प्रवेश करू शकतो. हरे कृष्ण महामंत्राचा हा महिमा आहे. त्याद्वारे आपल्याला गोलोकाची प्राप्ती होऊ शकते. पुढे जाऊ आपण. हा मग त्याची आपण पुढचा श्लोक घेऊ. हे आपण चित्र पाहिलं की कसं सुंदर वर्णन गोलोक वृंदावनचं आहे. खूप छान तिथे निर्जर आहेत, पशुपक्षी आहेत, काळ तिथे नाही आहे आणि फक्त कृष्णाबरोबर खेळायचं, बागडायचं आणि लिला म्हणजे सहभागी व्हायचं. असं सुंदर तिथे कल्पवृक्ष आहेत, ते सगळ्या इच्छा पूर्ण करतात. असं खूप छान वर्णन आहे. ब्रह्मसंहितेमध्ये श्लोक येतो. पुढे जाऊ आपण. हा त्याच्या पुढच्या हा मग शेवटचा श्लोक घेऊया आपण की इथे मुकुंदमाला स्तोत्र जे आहे तर त्यामध्ये जे भगवानांची स्तुती केलेली आहे.
जे कुलशेखर राजे ते उत्तम कोटीचे भक्त होते भगवानाचे. तर ते काय म्हणतात की कृष्णांना की राजहंसांना ना कमळाच्या ताटव्यामध्ये म्हणजे फुलांचे जे देठ आहेत त्याच्यात प्रवेश करायला आवडतो. असे भरगच्च कमळाचे ताटवे असतात तिथे. तर तसं तुमचे चरण कमल असं म्हणतो आपण, भगवानांना चरण कमल असं म्हणतो. का म्हणतो तर कमळातून ब्रह्माजींची उत्पत्ती झाली ना, म्हणजे कमळ हे द्योतक आहे त्याचं भगवान यांचं जे आहे. तर जे आहे सगळीकडे मुख कमल, चरण कमल असं आपण वापरतो शब्द. तर असे जे चरण कमल म्हणजे भगवान इतके सुकुमार आहेत, कमळासारखे त्यांचे चरण आहेत म्हणून त्यांना चरण कमल म्हटलं जातं. तर तुमच्या चरण कमलामध्ये म्हणजे जे आहे तर तिथे म्हणजे ते सुद्धा फुलांसारखे आहेत आणि मग त्या म्हणजे जणू काही त्या ताटव्यामध्ये मला सहभागी, जसा राजहंस कमळांच्या फुलांच्या ताटव्यामध्ये प्रवेश करतो तसं तुमचे चरण जे फुलांसारखे आहेत असे कमळाच्या, तर म्हणजे त्यांच्या चरणी म्हणजे अशा म्हणजे जे चरण कमल आहेत तिथे आपल्याला स्वतःला समर्पित करण्याची मला परवानगी द्या, की जेणेकरून म्हणजे मी निरोगी असतानाच तुमच्या चरण कमलांचं जर ध्यान केलं तर माझ्या शेवटच्या क्षणी म्हणजे काय होईल माहिती नाही. माझा घसा आहे तो कफानी, वातानी, पित्तानी कुंठित झालेला असेल, माझ्या तोंडातून शब्द फुटतील की नाही माहिती नाही, माझी कशी परिस्थिती असेल माहिती नाही. तर यासाठी मला निरोगी असतानाच तुमच्या चरण कमलांचा जे आहे तर त्याच्याशी समर्पित करण्यासाठी परवानगी द्या, की ज्याद्वारे मी तुमचं स्मरण करून अंतिम समयी तुमचं स्मरण राहिल्यामुळे काय होईल, मला तुमची कृपा प्राप्त होईल, तुमच्या धामाची प्राप्ती होईल. मग अशाच पद्धतीने भगवत भक्ताच्या प्रार्थना असाव्यात. मग आता पुढे जाऊ त्याच्या पुढच्या श्लोकावर. हा मग त्याचा हा श्लोक वाचूया आपण. वेदेषु यज्ञेषु तपस्सु चैव दानेषु यत् पुण्यफलं प्रदिष्टम् अत्येति तत्सर्वमिदं विदित्वा योगी परं स्थानमुपैति चाद्यम्. जो हा मनुष्य मग ते भक्ती मार्गाचा स्वीकार करतो तो वेदाध्ययन, तपस्या, दान देणे किंवा दार्शनिक तथा सकाम कर्म इत्यादी करण्यापासून जे फल प्राप्त होते त्या फलापासून वंचित होत नाही. केवळ भक्तिपूर्ण सेवा केल्याने त्याला हे सर्व प्राप्त होते आणि अखेरीस त्याला परम शाश्वत धामाची प्राप्ती होते. हरे कृष्ण. हरे खूप खूप धन्यवाद माताजी. हरे कृष्ण. तर आता वेदाध्ययन केलं, मग आता तपस्या केली, दान दिलं, अशी कर्म सगळी केली आणि हे करून जे फल म्हणजे जे आहे ते प्राप्त होतं, तर त्या फळापासून तर कृष्ण भावनाभावी तो व्यक्ती वंचित होतच नाही, पण त्याला भक्तिपूर्ण सेवा केल्याने त्याला प्राप्तच होतं. मग आता हे कसं समजून घ्यायचं तर कृष्ण भावनामृतामध्ये कसं होतं, आपण भक्तिमय प्रेममय सेवा करतो, मग आध्यात्मिक गुरूंच्या मार्गदर्शनाखाली ज्ञान घ्यायचं वेदांचं म्हणजे मग त्यानंतर आध्यात्मिक गुरूंच्या गृही राहायचं. मग त्यांनी सांगितलं की आपण भिक्षा मागून आणायची, मग त्यांनी सांगितल्याशिवाय आपण भोजन नाही करायचं. कधी गुरूंनी उपवास करायला सांगितलं तर तो उपवास करायचा. म्हणजे अशा पद्धतीचं आपण जे आहे तर ते सगळ्या नियमांचं पालन करायचं आणि मग वैदिक संस्कृतीचं पालन करून वेदाध्ययन करायचं. मग वेदाध्ययन झाल्यानंतर गुरूंच्या मार्गदर्शनाखाली 25 वर्ष आपण ब्रह्मचर्याचं पालन केल्यानंतर त्यांच्या आज्ञेने आपण गृहस्थाश्रमाचा स्वीकार करायचा. मग गृहस्थाश्रम झाल्यावर हे ज्ञान घेतल्यानंतर आपण नुसतंच काही त्याचा व्यर्थ नाही दौडायचं ते ज्ञान, तर आपण यज्ञ दान तप करायचं गृहस्थाश्रमामध्ये. वेदामध्ये जे वर्णन आहे तसं. मग त्या अशा पद्धतीने जेव्हा आपण प्रयत्न करतो, मग वानप्रस्थाश्रमामध्ये आपली कर्तव्य सगळी जी आहेत ती पूर्ण झाल्यानंतर आपण काय करायचं, कठोर तपस्या करायची, वल्कल घालायची. मग हे केल्यानंतर आपल्याला सिद्धी प्राप्त होते. म्हणजे काय, आपण उच्च ग्रामप्रत आपली जे आहे तर ते आपल्याला उन्नती मिळते भक्ती मार्गावरती. मग कधी कधी वैकुंठ धामापर्यंत आपल्याला आपण उन्नत होऊ शकतो. पण हे सगळं करण्यासाठी फार कठोर तपस्या आहे, हो की नाही, हे सगळं करावं लागेल. भक्ती मार्ग कसा आहे, प्रमाणित आध्यात्मिक गुरूंच्या मार्गदर्शनाखाली कृष्णाची सेवा करायची, हरे कृष्ण महामंत्राचा जप करायचा, अर्चविग्रहांची सेवा करायची आणि त्याचबरोबर प्रसाद ग्रहण करायचा, भक्तांचा संग करायचा, भगवद्गीता भागवतातले उपदेश जे आहेत तर ते ऐकायचे. मग त्याद्वारे काय होतं, आपल्याला सोपं आहे ना हे सगळं. आणि हे सगळं इतकं करून सुद्धा म्हणजे कृष्ण लोकांपर्यंत स्थान जे आहे तर ह्यासाठी म्हणजे स्थान मिळेल असं नाही. म्हणजे ब्रह्मज्योतीपर्यंत किंवा वैकुंठ धामापर्यंत स्थान मिळेल, कारण तिथे इतकी सुख आहेत. पृथ्वी हा लोक आहे, ह्याच्या दशलक्ष पटीने तिथं सुख आहेत. मग त्यामुळं त्या सुखामध्येच मनुष्य लिप्त होईल, म्हणजे त्याला कृष्णलोक प्राप्त होईल असं नाही इतकं सगळं करून. मग ह्यापेक्षा भक्ती मार्ग खूप सोपा आहे ना, म्हणजे कृष्ण भावनेमध्ये आपल्याला हे सगळं सोपं जाईल. कृष्णांचे उपदेश ग्रहण करायचे, त्यांच्यावर दृढ श्रद्धा आणि विश्वास ठेवायची, मग भक्तांचा संघ शोधायचा
हो की नाही? थोडी जरी आपली श्रद्धा असेल तर काय होईल, भक्तांकडून आपण भगवद्गीतेचं ज्ञान संपादन केलं, भगवान यांच्यावर श्रद्धा आपण पूर्णतः त्याद्वारे विकसित करू शकू आणि भगवानांची भक्तिमय प्रेममय सेवा करायला शिकलो, हो की नाही? भक्तांच्या संघाचा शोध घेतला, त्यानुसार आपण मंदिरात जायला म्हणजे सुरुवात केली, सत्संग ला उपस्थित राहायला सुरुवात केली, श्रद्धेने भगवानांची सेवा करायला सुरुवात केली, तर निश्चितच आपल्याला भगवान श्रीकृष्णांचे जे आहे तर ती कृपा मिळेल आणि त्यांना आपण त्यांचं लीला नाम गुण रूप या माध्यमातून जाणू शकू पा. आणि अशा पद्धतीनं अध्ययन झालं तर निश्चितच ह्या सगळ्याचं जे फळ मिळणार आहे त्या म्हणजे ते सगळं आपल्याला भक्ती मार्गाने तर मिळणारच आहे, पण त्याचबरोबर आपल्याला परम शाश्वत धाम म्हणजे जे गोलोक वृंदावन आपण पाहिलं त्याची प्राप्ती होईल, हो की नाही? आजपासून आपण काय करूया, अशा पद्धतीने भगवान यांची भक्तिमय प्रेममय सेवा करूया, कृष्णांच्या आपण कृष्ण प्रेमामध्येच आपण एक प्रकारे जे आहे ते स्वतःला संलग्न करत जातो याद्वारे. तर असे आपण आजपासून दृढ प्रयत्न करूया, दृढ निश्चयाने, आणि आपण भक्तीमध्ये संलग्न व्हायचे प्रयास करूया. इथे आपला अभ्यास संपला. कोणाला काही शंका असतील तर विचारूया. हरे कृष्ण.